अमृत महोत्सव अभिष्टचिंतन सोहळा श्री वासुदेवानंद सरस्वती विद्यालयाचे माजी मुख्याध्यापक विजय प्रकाश नरहरी आकेरकर यांचा माजी विद्यार्थी संघाच्या वतीनं मानपत्र देऊन भव्य सत्कार समारंभाचं आयोजन। शुभ हस्ते वैभवजी नाईक, आमदार कुडाळ मालवण विधानसभा। प्रमुख उपस्थिती मनीषा भोसले, सरपंच माणगाव। स्थळ माणगाव ग्रामपंचायत सभागृह। दिनांक गुरुवार 21 सप्टेंबर 2023। वेळ सकाळी 11:15 वाजता। आपला माजी विद्यार्थी सागर माळकर, माजी नगरसेवक पुणे। आपले माजी विद्यार्थी विनोद चव्हाण, एसीपी काका केसरकर, आनंद पेंढारकर, मदन भिसे, नरसिंह माळकर, योगेश धुरी, रमाकांत ताम्हाणेकर, जी.के. सावंत, प्रमोद माडगुत, डॉक्टर बाळकृष्ण पडते, डॉक्टर राजू वजराटकर, डॉक्टर मनीषा तेली, स्नेहल फणसाळकर, सुरभा सावंत, आर.के. धुरी, कमलाकर धुरी, विजय पालकर, प्रमोद धुरी, आदम शेख, नेल्सन शिरोडकर, दीपक नांजे, जयंत कुबल, सुरेश लाड, मनोहर घाडी, गोविंद नाईक, अनंत भिसे, आनंद माळकर। आपली उपस्थिती प्रार्थनीय। नमस्कार, मी भरत केसरकर। कोकण 7 लाईव्हच्या या विशेष भागामध्ये आज आपण अशा व्यक्तिमत्वाची चर्चा करणार आहोत ज्याने आपलं पूर्ण आयुष्य शिक्षण क्षेत्रासाठी वाहून गेलं। माणगाव हायस्कूलसाठी जी मुहूर्तमेढ शिक्षणाची उभारताना अनेक विद्यार्थी घडवले, अनेक वर्षांनी मुख्याध्यापक पद भूषवलं। त्या आकेरकर सरांसोबत आज चर्चा करणार आहोत। त्यांचा अमृत महोत्सवी वर्ष त्यांचं आहे। तब्बल 75 वर्ष त्याने आपल्या पूर्ण झालेली आहेत आणि आज आपण त्याची चर्चा करणार आहोत। सर, खूप खूप स्वागत तुमचा। उद्या आज वाढदिवस आहे, त्या निमित्ताने स्वागत करतोय। शिक्षण क्षेत्रात एक आमूलाग्र बदल घडताना तुमचं आधी बालपण याच्यावर आपण चर्चा करतोय। जन्म कुठे झालेला आणि कसं आयुष्य होतं, लहानपणीचं शिक्षण कसं घेतलं आपण? मी हुमरसला राहत होतो, म्हणजे मूळ घर आमचं हुमरस। सावंतवाडी सुतिकाव गृहामध्ये माझा जन्म झाला। 21/9/1948 तारीख आहे। आणि त्यावेळी जवळ आमच्या पूर्ण प्राथमिक शाळा हुमरस ही शाळा असल्यामुळे तिथे मी 1ली ते 7वीपर्यंत शिक्षण घेतलं। त्यानंतर माणगाव हायस्कूलमध्ये श्री वासुदेवान, त्यावेळेचं युनियन इंग्लिश स्कूल, आता त्याला वासुदेवानंद सरस्वती विद्यालय असं नाव दिलं आहे। या हायस्कूलमध्ये 8वी ते 11वीपर्यंत काम शिकलो। आणि त्यावेळी रांगणेकर सर, मोहनराव रांगणेकर ही एक व्यक्ती आमच्या जीवनामध्ये अत्यंत बदल करणारी घडली। ह्या सरांनी आम्हाला शिकवलंच, इंग्रजी तर अत्यंत मुखोद्गत केलं, त्याचबरोबर गरीब मुलं अशी लक्षात हेरून त्यांच्यासाठी त्यांनी खूप श्रम केले आणि त्यामुळे इंग्रजी विषय हा माझा त्यांच्यामुळे अत्यंत आवडता बनला। त्यावेळी मोहनराव रांगणेकरांच्या बरोबर इथे काणेकर बिल्डिंग आहे, त्या काणेकर बिल्डिंगमध्ये आमची पहिली शाळा सुरू झाली तिठ्यावर, माणगाव तिठ्यावर। तिथे आम्ही 8वी ते 9वीचे वर्ग, 8वी आणि पूर्ण आणि 9वी दिवाळी सुट्टीपर्यंत त्या हायस्कूलमध्ये तिथे आमचं पहिले सुरुवातीचे धडे तिथे आम्ही गिरवले। त्यावेळी नेरुळकर सर, त्याच्यानंतर रांगणेकरबाई, त्याच्यानंतर हे कोंडवेकर सर, असे खूप चांगल्या प्रकारचे असे शिक्षक आम्हाला त्यावेळी लाभले। तिवले सर आम्हाला हिंदीला होते। आम्ही साधारण 9वी दिवाळीनंतर इथे आमचं जिथे माणगावकर, विपा माणगावकर यांची जी जमीन होती तांबळवाड भागावर, तिथे ती त्यांनी शाळेला अर्पण केली आणि त्यावेळी शाळेची इमारत आम्ही तिथे उभी केली संस्थेने, माणगाव पंचक्रोशी शिक्षण प्रसारक मंडळ। या मंडळाने तिथे ही शाळा काणेकर बिल्डिंगमधून माणगाव तांबळवाडीमध्ये नेली आणि तिथून मग शाळेला भरभराट अधिकाधिक होऊ लागली आणि त्यामुळे 8वी ते 11वी हे माझं शिक्षण युनियन इंग्लिश स्कूल त्यावेळी नाव होतं, नंतर श्री वासुदेवानंद सरस्वती विद्यालय हे नाव झालं, या शाळेमध्ये झाली। तुम्ही भावंड किती होतात आणि घरची परिस्थिती कशी होती? वडील काय करायचे, आई काय करायची, काय स्थिती होती त्यावेळी? आम्ही 4-5 भावंड होतो। परिस्थिती गरीब, फक्त बाबा आमचे मालवणला
सरकारी महसूल खात्यामध्ये क्लार्क म्हणून होते. आणि त्यावेळी इथे जेव्हा मी 11वी पूर्ण केली तेव्हा पुढे कॉलेज शिक्षण माझ्या वडिलांनी गरिबी असूनही मला कॉलेज शिक्षण पुरं करू दिलं. त्यावेळीच सिंधुदुर्ग महाविद्यालय, नंतर ते सका पाटील महाविद्यालय झालं मालवण, इथे माझं कॉलेज शिक्षण पूर्णपणे पुरं झालं आणि मी पदवी मिळवली. त्यावेळी पैशाची अतिशय अडचण असल्यामुळे मी मामलेदार ऑफिसमध्ये जायचो आणि बाहेर जे टेबल असायचं तिथे अर्ज लिहून देण्याचं काम करायचो. आणि त्यावेळी मला 8 आणे मिळायचे आणि ते 8 आणे म्हणजे माझ्या खूप मोलाचे होते. हा एक फायदा झाला आणि माझं ड्राफ्टिंग चांगलं झालं आणि म्हणून मी ते कधी विसरणार नाही. तर त्या हलाखीच्या परिस्थितीमध्ये आमच्या वडिलांनी, आई उमरसला होती, त्या सगळ्यांनी मला आणि मुंबईला माझे जे पाहुणे होते त्यांनी, दिगंबर पाडगावकर म्हणून एक होते त्यांनी, त्याच्यानंतर आमचे मामा बळवंत पाडगावकर वगैरे या लोकांनी मला पैसे पाठवून माझं कॉलेज शिक्षण पूर्ण करायला लावलं. आणि कॉलेज शिक्षण झाल्यानंतर मग आता पुढे काय ह्याचं नोकरीचा प्रश्न होता. मग रांगणेकर सर आमचे जे मुख्याध्यापक होते त्यांनी मला बोलवलं. खरं म्हणजे त्यावेळी माझा इकॉनॉमिक्स विषय पदवीला होता, परंतु रांगणेकर सरांना माझी ओळख असल्यामुळे किंवा आमची कुवत त्यांनी जाणल्यामुळे त्यांनी मला शाळेत घेतलं. त्यावेळी इकॉनॉमिक्स हा विषय त्यावेळी आमचा होता, तरी त्यांनी मला नोकरीला घेतलं. आणि यामध्ये सुरेश रामचंद्र सोनवडेकर यांची मला फार मोलाची मदत झाली, कारण त्यांनी मला रांगणेकर सरांकडे नेणं वगैरे प्रयत्न करणं हे खूप केलं. आणि आयुष्यभर तेही माझ्या सोबतीला राहिले. ते चित्रकला शिक्षक होते आणि त्यांनी माझ्यासाठी खूप श्रम केले. दुर्दैवाने ते आज हयात नाही आहेत. कॉलेजमध्ये गेल्यानंतर हे सगळं शिक्षण पूर्ण केल्यानंतर मी ह्या युनियन इंग्लिश स्कूल जे नंतर श्री वासुदेवानंद सरस्वती विद्यालय माणगाव ह्या हायस्कूलमध्ये शिकायला लागलो. आणि BA इथून मालवण, आणि मालवणनंतर नोकरीच्यासाठी मग शाळेमध्ये मला रांगणेकर सरनी, मोहनराव रांगणेकर जे माझं दैवत आज ते दुर्दैवाने नाही आहेत, त्यांनी आम्हाला पूर्णपणे हेरून, मुलं हेरली होती त्यांनी, कुठली मुलं शाळेला उपयुक्त ठरतील. त्यावेळी कासिम शेख म्हणून एक होते, ते नोकरीला घेतले, मला नोकरीला घेतलं. जनार्दन पिळणकर हेही त्यांनी नोकरीला घेतले, ते गणित शिक्षक चांगल्यापैकी होते. असे शिक्षक हेरून, माझे विद्यार्थी हेरून, मुकुंद मिशाळ हे सुद्धा त्यावेळी शाळेत शिक्षक म्हणून असले तरी ह्या कामामध्ये त्याने फार चांगल्या प्रकारचं आम्हाला मदत केली. आणि त्यातून मी कॉलेज शाळेत नोकरीचं पहिलं माझा टप्पा सुरू झाला. आता त्यावेळी मी BEd झालेलो नव्हतो आणि BEd होणं महत्त्वाचं होतं, पण माझ्या नशिबाने रांगणेकर सरनी मला फुल पे डेप्युटेशन अशी त्यावेळी एक योजना होती, ती योजना मला मिळवून दिली. आणि रत्नागिरीचं जे शासकीय शिक्षण महाविद्यालय आहे, BEd कॉलेज रत्नागिरी, त्या ठिकाणी माझं BEd पूर्ण झालं. आणि BEd पूर्ण झाल्यानंतर मी ह्या शाळेमध्ये नोकरीला लागलो. मध्ये कुठेही माझा खंड पडला नाही, हे भगवंताची कृपा आहे. आणि त्यानंतर सहाय्यक शिक्षक, पर्यवेक्षक, त्याच्यानंतर मुख्याध्यापक, त्याच्यानंतर रिटायर्ड झाल्यानंतर संस्थेमध्ये आज मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून अशा प्रकारचं, त्याच्या आधी सेक्रेटरी म्हणून सुद्धा काम केलं होतं. आणि संपूर्ण आमचं जीवन, माझं तर जीवन ह्या शाळेसाठीच गेलेलं आहे. पुढे सर, हे सगळं शिक्षण तुम्ही घेतलं, तुमचे वडील गरिबीची परिस्थिती, अशा वेळी तुम्ही जेव्हा कॉलेजला जात होतात किंवा शाळेमध्ये, ते दिवस आठवतात? काही मित्राने तुम्हाला मदत केली, वडापाव खाऊन उपाशीपोटी जेवून, या काही आठवणी सांगू शकाल का? हो हो, अतिशय. माझा एक लेंगा होता आणि शर्ट होता, एवढे दोन, आणखी एक, याचे 2च ड्रेस मला त्यावेळी होते. आणि आम्ही गावातून आल्यामुळे कॉलेजमध्ये, कॉलेज शिक्षणात थोडंसं म्हणजे थट्टा व्हायची, पण तरीसुद्धा आम्ही कधीही हिरमुसले राहिलो नाही. आणि वडिलांनी, आईवडिलांनी आम्हाला प्रोत्साहन दिलं, मामानी पैसे पाठवून प्रोत्साहन दिलं. सारस्वत विद्यार्थी सहाय्यक मंडळी हे मुंबईला आहे, त्यांनी आम्हाला काही त्याच्यातली थोडी मदत केली. अशा ह्या सगळ्यातून मार्ग काढत आम्ही गेलो. आमच्यापुढे एकच ध्येय होतं की कुठल्याही परिस्थितीमध्ये शिकायचं, पूर्ण करायचं, शिक्षण पूर्ण करायचं. आणि त्यावेळी पूर्वीच्या काळी बिस्किटं मिळायची, कुत्रे बिस्किटं म्हणायचे, ते कुत्रे बिस्किटं आणि रताळी असे काढून आम्ही आयुष्य काढलेलं आहे त्यावेळी.
पण शेजारच्या माणसाला एक विजय तिथे परब म्हणून होता, त्याने एकदा चुकून बघितलं आणि त्याला हळहळला तो, पण तरी आम्ही कोणाला काही सांगितलं नव्हतं. ते वर्ष संपलं आणि नंतर परिस्थिती सुधारली, सगळी कष्ट केल्याचं चित झालं आणि माझ्या कुटुंबाने, माझ्या नातेवाईक मंडळीने, आपले हे सगळ्या लोकांनी मला सहकार्य केलं आणि BA झाल्यानंतर ही इथे नोकरी मिळाल्यामुळे पुढचं आयुष्य माझं आतापर्यंत अत्यंत सुखाचं गेलं. असे काही मित्र आठवतात का त्यावेळेचे ज्यांची नाव आज जे हयात आहेत आणि म्हणजे खरी मदत त्याने जी केलेली होती त्या मदतीत म्हणजे कोणी मित्र पैसे देत असेल किरकोळ वडापाव देत असेल, असे काही मित्र मदत करणारे कॉलेज जीवनातले आठवतात का? मला एक तो जगन्नाथ पारसेकर आठवतो, त्यानंतर दत्ताराम नार्वेकर वगैरे इथला होता, आणखी आता ऐनवेळी आठवत नाहीत विद्यार्थी, पण खूप चंद्रकांत जोरी होते, असे खूप विद्यार्थी आम्हाला असे मदत करायचे. त्यावेळी एक श्रीमंत विद्यार्थी होता, तो नंतर हल्ली भेटतो मला, तो आता मध्य प्रदेशमध्ये पैशाला मूल नव्हता, पैशाला हे नव्हतं. वडील वगैरे असे आताच्या मुलांना जसं पॉकेट मनी दिले जातात तसे वडील पैसे द्यायचे? पॉकेट मनी काहीच शक्य नव्हता, त्यांनाही शक्य नव्हता. मग आम्ही म्हणतो त्याप्रमाणे मामलेदार ऑफिसमध्ये मी अर्ज लिहून 8 आणे त्यावेळी मिळायचे, एक अर्ज लिहिला की 8 आणे त्यावेळी मिळायचे. असं करून काही केलं आणि त्याच्यामध्ये मगाशी म्हटल्याप्रमाणे अर्धी फी त्या कॉलेजने माफ केली होती. त्या संस्थेने आमची प्रगती बघून निम्मे फी माफ केली होती त्याने. असं करून आम्ही धडपडत पूर्ण झालो. त्यावेळी तावडे सर, मोहन तावडे म्हणून मला एक शिक्षक आठवतात, त्यात भूगोलचे शिक्षक होते. त्यांनी तिथे मालवणला कवडा बेट म्हणून आहे, तिथे आम्हाला नेलं आणि एक सागरातलं काय असतं म्हणजे भूगोलविषयक ज्ञान हे त्यांनी दिलेलं, तो प्रसंग मला अजूनही आठवतो. ते मोहनराव तावडे आज कुठे आहेत काय मला माहिती नाही, पण त्यांनी आम्हाला खूप धीट बनवलं. सर, तुम्ही जेव्हा म्हणजे जुनी 10वी किंवा 11वी होती असेल, 11वी जुनी असेल, 11वी जुनी, ती जेव्हा तुम्ही पास झाला तो क्षण आठवतो का? जास्त कौतुक कोणी, आईने केलं की वडिलांनी केलेलं होतं? तुमचं किती गुण तेव्हा पडलेले होते तुम्हाला, अंदाजे आठवत आहे का? आता मला टक्केवारी आठवत नाही, पण 60% दरम्यान असावेत असं वाटतंय मला. आता मी विसरलो. कौतुक कसं केलेलं होतं ते कौतुक आठवतं का तुम्हाला? कौतुक म्हणजे आईचं आमचं 92 वयापर्यंत ती जगली, तिला खूप कौतुक वाटायचं आमचं सगळ्यांचं. अगदी शेवटी मी हायस्कूलमध्ये सुद्धा 92 वर्षाची असली तरीसुद्धा शाळेत नेलं होतं आणि तिचा सत्कारही आम्ही ह्या शाळेत केला होता. त्या वयातही ती अत्यंत उत्साही होती आणि तिला तर खूप आमचं आईला कौतुक होतं. आणि वडील बिचारे आपलं सगळं संसार इकडचा तिकडचा घरचा आणि कॉलेजचा हे सगळं संसार चालवत होते. ते आज आम्हाला कळतं की ते कसं काय चालवत होते. आज आम्हाला एवढा पगार मिळतो तरी आमचं खर्च भागत नाही, पण त्यावेळी त्या लोकांनी खूप हे केलं. त्यात आईवडिलांचे आणि नातेवाईकांचे मी कृतज्ञतापूर्वक उल्लेख करतो. त्यावेळी आमच्या संस्थेमध्ये म्हणजे एक आपले पंडित सर, मी मूळ जयवंत पंडित म्हणून सेक्रेटरी होते, ते आम्हाला चांगल्यापैकी त्याच्यामध्ये घावनाळ्याचे ते, तर त्यांनी सुद्धा खूप आम्हाला त्या दृष्टीने पाठिंबा दिला. इथलं शिक्षण पूर्ण झाल्यानंतर जेव्हा BEd साठी तुम्हाला रत्नागिरीला जाण्याचा योग आला, हो, रत्नागिरीला तुम्ही गेल्यानंतर काय क्षण होते ते? तिथले क्षण काही आठवतात का? आठवणी आहेत का? आईवडिलांची आठवण यायची नाही तुम्हाला इकडची? आईवडिलांची आठवणी ह्या होतातच, साहजिकच असतं ते. परंतु आम्ही एक जिद्द ठरवली होती की काहीतरी करून शिकायचं. इथे 1 वर्ष काम केल्यामुळे नंतर BEdला गेलो मी, त्यामुळे थोडा कॉन्फिडन्स आला होता. आणि तिथे गेल्यानंतर मग मी ते मेथड्स माझ्या चांगल्यापैकी तयार झाला. त्यावेळी मला वाटतं आम्हाला प्रिन्सिपल म्हणून नावही विसरायला होतं आहे. मग सातत्याने तुम्ही रत्नागिरीहून इकडे यायच्या घरची ओढ असल्यामुळे? नाही, तिथे हॉस्टेलमध्ये आम्ही राहायचो, त्यामुळे नेहमी येणं शक्य नव्हतं, काही दिवसांनी शक्य होतं. फक्त त्याच्यामध्ये एक व्हायचं की मला ज्यांनी पूर्वी शिकवलं मराठी शाळेमध्ये ते तालकर रेडकर गुरुजी, आजही ते हयात आहेत वेंगुर्ल्याला, ते शिक्षण विस्तार अधिकारी होते. ते एक त्यांचं सातोस्कर म्हणून, ते आता रिटायर नाही, हयात नाही. तर ह्या लोकांनी म्हणजे ती बॅच अशी होती की प्राथमिक शिक्षकातून बरेचसे ह्या BEdला आलेले होते आणि त्यामुळे ते लोक आमच्या मदतीला यायचे.
काय गरज पडली तर ते मदत करायचे. त्याच्यामध्ये तालं रेडकर गुरुजी, त्याच्यानंतर हे आत्ता मगाशी म्हटलं पण सातोस्कर, असे काही माणसं होती त्याच्यामध्ये. तो एक मला फायदा खूप झाला. तुम्ही B.Ed झालात आणि जेव्हा माणगाव हायस्कूलला लागलाय, होय. प्रत्येकाच्या जीवनातला नोकरीचा पहिला दिवस महत्त्वाचा असतो. नोकरीचा पहिला दिवस आठवतो का तुम्ही वर्गावर गेलात आणि अध्ययन करायला, तो क्षण कसा होता, कसे भावूक झालेला होता, काय त्या आठवणी आहेत का? त्यावेळी म्हणजे आधी रांगणेकर सर अत्यंत कडक शिस्तीचे होते. त्यामुळे सोनवणेकरनी मला शाळेमध्ये नेलं आणि मग त्यावेळी आता इतकं काय मला आठवत नाही, परंतु रांगणेकर सरांचा फार मोठा धाक आमच्यावर होता. आणि आम्ही मात्र नोट्स काढून म्हणजे टिपणं काढून शिकवण्याकडे भर होता. माझं त्यावेळी खरं म्हणजे अर्थशास्त्र विषय असल्यामुळे मला इंग्रजी त्यावेळी दिलं नव्हतं, पण नंतर सरांनी बघितलं, माझी ट्रायल घेतली आणि मग इंग्रजीसुद्धा मला दिलं होतं. आणि मग माझा इंग्रजी B.Ed झाल्यानंतर माझा कन्फर्म झाला. नंतर मी आता इंग्रजी आहे म्हटल्यानंतर मी त्याच्यामध्ये क्वालिफिकेशन केलं. BA मी इंग्लिश विषय घेतला, MA इंग्लिश विषय घेतला, त्याच्यानंतर M.Ed झालो. अशा सगळ्या गोष्टी करून शिक्षकी पेशाला आवश्यक अशा गोष्टी मी त्या पूर्ण केल्या. त्याच्यात जीवनातला पहिला पगार महत्त्वाचा असतो. पहिला पगार झाला तो क्षण आठवतो का? आणि ते पैसे किती होते आणि आईकडे नेऊन दिले होते की बाबांकडे दिले, आणि त्यानंतर तुमचं कसं कौतुक झालेलं? नाही, आम्ही आईकडे द्यायचो, कारण बाबा हे नोकरीला असायचे, मालवण वगैरे असे. त्यामुळे तो बहुतेक मी आईकडे दिलेला असावा, तर मला 100% आठवत नाही, पण आईला ते खूप बरं वाटलं. त्यानंतर मामी आमची होती, आका मामी म्हणून होती ह्याला मुंबईला. मामा होते, त्या मामांना त्यांनी मदत केली होती. दिगंबर पाडगावकर म्हणून आमचे नातेवाईक होते, त्यांनाही मदत केली होती. त्यांनाही खूप सगळ्यांना बरं वाटलं. आणि त्याच्यातून मला आता तसं नक्की आठवत नाही, पण ते पैसे फार मोलाचे होते. सर, हे सगळं करत असताना विद्यार्थी तुम्ही घडवत होतात. इंग्रजी विषयाचं अध्यापन करण्याचा कसा योग आला? रांगणेकर सरांनी तुमच्यावर कसा विश्वास टाकला आणि तो तुम्ही सार्थक कसा लावला सरांना त्याचा रिझल्ट देऊन? आम्ही रांगणेकर सरांचा इंग्रजी विषय होता आणि त्यांचे जे विद्यार्थी होते, आता मगाशी म्हटल्याप्रमाणे कासिम शेख, त्यानंतर हे दत्ता शिरसाट, असे सगळे विद्यार्थी हे त्यावेळेचे होते. आणि त्यामुळे त्या सगळ्यांच्यामधून रांगणेकर सर हुडकून काढायचे. शिरसाट वगैरे हे माझ्या 1 वर्ष पुढे होते, सोनवणेकर सर आमच्या 1 वर्ष पुढे होते, पण हे कासिम शेख हे माझ्या वर्गात होते. दत्ता नार्वेकर म्हणून एक माझ्या वर्गात होते. ते भीतीच्या पोटी का असेना, पण सरांनी, रांगणेकर सरनी आम्हाला इंग्रजी अत्यंत, त्यावेळी तरखडकर भाषांतर असायचं, एक मोठं असं जाड पुस्तक त्यांनी केलं होतं. त्या प्रत्येक पान अलग केलं होतं आणि त्याच्यामध्ये कोरं पान ठेवलेलं होतं आणि त्या कोऱ्या पानात नोट्स असायच्या त्यांच्या. एवढं जाड पुस्तक इंग्रजीचं असायचं की त्याच्यामध्ये कठीण शब्द, प्रश्न आणि ते पूर्ण पुस्तक घेऊन सर शाळेत यायचे. आणि मग आम्ही त्या उत्सुकतेने, त्या दृष्टीने अधिकाधिक अभ्यास करायचो. पण इंग्रजीचं ज्ञान हे सरांनी आम्ही शाळेत असताना ओळखलं होतं आणि त्यामुळे त्यांनी जबाबदारी टाकली. अगदी मला आठवतं की सुपरविजन, जे पहिलं सुपरविजन माझ्या आयुष्यातलं म्हणजे हे इन्स्पेक्शन, त्या इन्स्पेक्शनला योगायोगाने काय झालं कोण जाणे, सगळीकडे तपासणी झाली पण माझ्याकडे कोणच आलं नाही. आणि शेवटी जेव्हा मीटिंग झाली तेव्हा ते म्हणाले, अहो तुम्हाला तुमचा पाठ आम्ही बघितलाच नाही, असंही प्रश्न. अमृत महोत्सव अभिष्टचिंतन सोहळा श्री वासुदेवानंद सरस्वती विद्यालयाचे माजी मुख्याध्यापक विजय प्रकाश नरहरी आकेरकर यांचा माजी विद्यार्थी संघाच्या वतीनं मानपत्र देऊन भव्य सत्कार समारंभाचं आयोजन. शुभ हस्ते वैभवजी नाईक, आमदार कुडाळ मालवण विधानसभा. प्रमुख उपस्थिती मनीषा भोसले, सरपंच माणगाव. स्थळ माणगाव ग्रामपंचायत सभागृह. दिनांक गुरुवार 21 सप्टेंबर 2023. वेळ सकाळी 11:15 वाजता. आपला माजी विद्यार्थी सागर माळकर, माजी नगरसेवक पुणे. आपले माजी विद्यार्थी विनोद चव्हाण, ACP काका केसरकर, आनंद पेंढारकर, मदन भिसे, नरसिंह माळकर, योगेश धुरी, रमाकांत ताम्हाणेकर, GK सावंत, प्रमोद माडगुत, डॉक्टर बाळकृष्ण पडते, डॉक्टर राजू वजराटकर, डॉक्टर मनीषा तेली, स्नेहल फणसाळकर, सुरभा सावंत, RK धुरी,
कमलाकर धुरी, विजय पालकर, प्रमोद धुरी, आदम शेख, नेल्सन शिरोडकर, दीपक नांजे, जयंत कुबल, सुरेश लाड, मनोहर घाडी, गोविंद नाईक, अनंत भिसे, आनंद माळकर. आपली उपस्थिती प्रार्थनीय. संघ आले सर पण एक जिद्द होती. हे सगळं करत असताना महत्त्वाचं म्हणजे तुमचं लग्न संसार तुमचा सुरू झाला. साधारण किती सालामध्ये लग्न झालं आणि प्रत्येक पुरुषाच्या मागे स्त्रीचे एक मोठा वाटा असतो. कशी साथ वहिनींची लाभली? आता माझं लग्न होतं साल लक्षात नाही. ओके, पण साथ कशी लाभली? बहीण प्रत्येक इथे गोष्टीमध्ये बाजूलाच नानेली म्हणून गाव आहे. त्या नानेली गावामध्ये अणावकर म्हणून त्यावेळी आणि अजूनही चांगल्या प्रकारचं त्यावेळी मोठं कुटुंब होतं. सगळी शेती विती सगळं गोष्टी होत्या आणि त्याच्यामध्ये ती माझी जी नंतर पत्नी झाली ती शाळेची विद्यार्थिनीच होती. परंतु तिथे कुठल्याही प्रकारचे आजकालच्या ह्याच्याप्रमाणे कुठलेही संबंध भेट वगैरे असं काही नव्हतं. ती रेखा बाळकृष्ण अणावकर ही तिकडचं नाव आणि आता तिचं वैशाली विजयप्रकाश आकेरकर असं नाव झालं. वहिनींनी तुम्ही मोस्टली बाहेर असायचात शाळेत देणगी आणण्याच्या निमित्ताने किंवा कामाच्या निमित्ताने, कारण तेव्हा शिक्षण पद्धतीच वेगळी होती. अशा वेळी मुलांची उठबस करणं, त्यांचा सांभाळ करणे आणि संसाराकडे लक्ष देणं, हे कसं काम त्याने केलं ज्याचा तुम्हाला फायदा आला? हो, आम्हाला तेच जनार्दन अणावकर हे माझे सासरे, तर ते त्यांच्याकडे नानेलीला त्यांच्यात मोठी शेती वगैरे होती आणि गुरं वगैरे होती. कष्टाची त्यांना आवड होती. त्याच्यामुळे हिला कुठल्याही प्रकारे कष्ट करण्यामध्ये काही प्रॉब्लेम आला नाही. त्यामुळे आमच्याकडे सतत कष्ट होत राहिले. ती कष्टाळू होती. ती नानेलीला तिने पहिली खाजगीपासून तर शाळा सुरू केली. ती त्यांच्या अणावकरनीच आपल्या भागातच ती सुरू केली. तिथे मग एकाच्या घरात शाळा सुरू झाली आणि ही पहिली शिक्षिका म्हणून त्या शाळेत लागली. आज ती खाजगी पसंत शाळा हे काय म्हणतो आपण पगारी झालेली आहे. तर तिथे तिने काम केलं. त्यामुळे शिक्षणाचं तिच्याकडे अंग होतं. आणि हुमरसला त्यावेळी म्हणजे आम्ही हुमरसला होतो, ती नानेलीला होती. तिथून जाणं येणं असं व्हायचं. त्यामुळे तरीसुद्धा तिने कुठलीही म्हणजे तक्रार न करता आमच्या आता मला दोन मुलगे 2 मुली आहेत. सगळ्यांचं एवढं सांभाळ तिने केला. त्यांना चांगल्या प्रकारचं शिक्षण दिलं आणि चांगल्या मार्गाला लावलं. याबद्दल तिचं कौतुक करावं लागेल. त्याबद्दल प्रश्नच नाही. तिचं हसतमुख वागणं, कठोरही वागणं, शिस्त, या सगळ्या गोष्टीमुळे कुटुंबात शिस्त राहिली. कोणी मुलांनी म्हणजे कुठे आजूबाजूला जाण्याचा प्रयत्न केला तरी तो जमला नाही. त्याच्यात मुलं खरोखरच दोन्ही मुली आणि दोन्ही मुलगे अत्यंत चांगल्या पद्धतीने राहिले. त्यामुळे त्या संसारात मी सुखी आहे. तुम्ही पूर्ण शाळेसाठी झुकून दिलेलं होतं. अशा वेळी इथे संसाराकडे वेळ न दिल्यामुळे कधी वहिन्यांबरोबर वाद व्हायचे, तंटे व्हायचे? थोडं व्हायचं तसं, पण ती शिक्षिका असल्यामुळे तिला एक आवड होती. म्हणजे दानधर्म करावा अशी तिला आवड होती. त्या गरिबांच्याबद्दल तिला कणव होती आणि त्याच्यामुळे तरी थोडं वाद व्हायचे. आम्ही त्यानंतर लग्न झाल्यानंतर आम्ही विष्णू पांडुरंग माणगावकर यांच्या घरात ढोलकरवाडीमध्ये आम्ही तिथे राहायला गेलो. त्यांचं संपूर्ण घर त्यांनी आमच्या ताब्यात दिलं होतं. हे विष्णू पांडुरंग माणगावकर यांचीच मुलगी बहीण तिथे दिलेली होती आणि त्यामुळे नातेसंबंध त्यांचा होता, रांगणेकर सरांचा. आणि त्यामुळे संपूर्ण त्यांनी आमच्यावर विश्वास ठेवला. शाळेला आज जी सगळी जमीन दिलेली आहे ते हे माणगावकर कुटुंबीयच सगळे आहेत. विष्णू पांडुरंग माणगावकर, त्याच्यानंतर बाम माणगावकर, हे सगळ्या माणगावकरनी ती जागा दिली आणि आज त्याची शाळा त्या ठिकाणी उभी आहे. तर त्यांचे संबंध सगळ्यांचे चांगले होते आणि त्यामुळे मला त्याचा फार फायदा झाला. जवळजवळ 28 वर्ष आम्ही त्या माणगावकरांच्या घरात भटवाडीला होतो. सर, माणगाव हायस्कूलचे खरं त्रिकूट म्हणून तुम्ही जवी पिळणकर आणि मकानदार सर त्रिकूट म्हणून ओळखलं जायचं, ज्यांनी शाळा मोठी होण्यासाठी भरभरासाठी फार मोठी मदत केली. आज दुर्दैवाने पिळणकर सर नाही आहेत, पण त्यांचा पण एक मोलाचा वाटा तुमच्या ह्या सगळ्या यशामध्ये. काय सांगाल? नक्की. आमचं कसं त्रिकूट म्हणा तुम्ही, पण सगळ्यांनीच चांगल्या प्रकारचं काम केलं होतं. पण हे काय झालं, पिळणकर सरनीच आम्हाला म्हणजे पूर्णपणे पाठिंबा दिला. कारण त्यांना
ह्याच्यातली म्हणजे अधिक ओळख वगैरे किंवा एक धोरणीपणा हा त्यांच्याकडे होता आणि त्या दृष्टिकोनातून त्यांची आम्हाला पूर्णपणे मदत झाली. म्हणजे शिक्षणाकडची एक बाजू आम्ही आता बाहेर वर्गणी गोळा करायला गेलो, कुठे मिटिंगला गेलो, कुठे दुसऱ्या कामाला गेलो तर शाळा कधीही डिस्टर्ब झालेली नाही. संपूर्णपणे पेणकर सर, मकानदार सर, त्याच्यानंतर हे आता सगळी पटकन नाव LG सावंत सर, LG सावंत सर, त्यानंतर पूर्वी त्यावेळी नैरुळकर सर एक होते, त्याच्यानंतर आणखी आता ऐनवेळी सगळे आठवत नाही, म्हणजे अनेक शिक्षक खूप सगळ्यांनी आणि स्वतः रांगणेकर सरांचे म्हणजे मुख्याध्यापक जे होते रांगणेकर सर, त्यांच्या पत्नी, त्यांच्या पत्नी असेल तरी कधीही त्यांनी आपल्या कर्तव्यात कसूर केलेली नाही. पूर्णपणे सगळ्या शिस्तीने सगळ्यांना शिकवलं आणि त्यांची एक ओळख म्हणून अणावकरांची ओळख होती आणि त्यातून मग त्या बाईने, रांगणेकर बाईने आमचं लग्न ठरवलं. सर, हे सगळं ज्ञानदानाचं कार्य करत असताना आदर्श शिक्षक पुरस्कार तुम्हाला मिळाला, तो क्षण तुमच्यासाठी शिक्षण क्षेत्रातला एक भरीव कामगिरी म्हणून कसा होता? हो, एक आदर्श शिक्षक पुरस्कार म्हणजे काय, तो एकट्याला मिळतो पण त्याच्यामागे सगळे असतात. म्हणजे सगळ्या शिक्षकांनी, सगळ्या मुलांनी, संस्थेने, सगळ्यांनी जे काम केलं त्याचं कामाचं प्रतीक मुख्याध्यापक धरला जातो. आदर्श शिक्षक म्हणून जरी मला पुरस्कार मिळाला तरी तो पुरस्कार त्या शाळेला होता, संस्थेला होता, त्या ज्यांनी जमिनी दिल्या त्या जमीनदारांना होता, जे गुणी विद्यार्थी सगळे होते, सगळे विद्यार्थी गुणी होते, शिस्तबद्ध होते, त्या विद्यार्थ्यांना जातो, त्यांच्या पालकांना जातो, आजूबाजूच्या रहिवाशांना जातो. त्यामुळे ह्या सगळ्यांनी खरोखरच चांगल्या प्रकारचं सहकार्य केल्यामुळे माणगाव हायस्कूल म्हणजे अत्यंत शिस्तबद्ध अशाच पद्धतीने झालेलं होतं. सरांची, रांगणेकर सरांची जशी शिस्त होती तशीच आम्ही सगळ्यांनी, मी इतरांनी सगळ्यांनी शिस्त सांभाळली आणि म्हणून शाळा चांगल्या प्रकारची होऊ शकली. माणगाव खोऱ्यातील तब्बल 26 ते 35 गावांना जोडणारी शाळा, गरीब मुलं या शाळेत यायची. खरं तर विज्ञान वर्गाला जेव्हा मान्यता मिळाली, सगळ्यांनी प्रयत्न केलेले होते, तुम्ही पण प्रयत्न केले होते, अशा वेळी ग्रामीण भागातून मग शिवापूर, वसुली, दुकानवाड या भागातून येणारा विद्यार्थी या शाळेत शिक्षण करत होता, स्टाफ चांगला होता आणि तेव्हा जेव्हा ती मान्यता मिळाली ते क्षण आठवतात का? त्यावेळी तो एक आनंददायी क्षण वाटत नाही का? त्यावेळी सगुण दत्ताराम बांदेलकर हे चेअरमन होते आणि आम्ही ह्या विज्ञान ह्यासाठी खूप प्रयत्न केले आणि त्यावेळी आमदार, आता आज ते दुर्दैवाने आपल्यात नाही आहे, आमदार पुष्पसेन सावंत यांनी आम्ही त्यांचा पाठपुरावा केला आणि अगदी खरोखरच स्वामींची, टेंबे स्वामींची कृपा की 31 मार्चचा तो दिवस होता आणि त्या दिवशी आम्ही सगळे कागदपत्र वगैरे दिलेले होते, अध्यक्षही मुंबईला गेलेले होते आणि सगळे प्रयत्न सुरू होते आणि आम्ही इथे वाट बघत होतो आणि पुष्पसेन सावंतांच्या कृपेने दुपारी 3 वाजता आम्हाला फोन आला की तुमच्या विज्ञान शाखेला पूर्णपणे संपूर्ण ग्रँट मिळाली आणि तो आमच्या आयुष्यातील अत्यंत मोलाचा क्षण होता. कारण सायन्सकडे एवढा खर्च करणं आणि सायन्स शाखा चालवणं हे केवळ अशक्य होतं, परंतु स्वामींच्या कृपेने आणि पुष्पसेन सावंतांच्या प्रयत्नाने आम्हाला ती ग्रँटेबल वर्ग मिळाले आणि त्यामुळे शाळेचं भरभराट झाली, त्या शिक्षकांना पूर्ण पगार मिळू लागला आणि शाखा अत्यंत चांगल्या प्रकारचं यश मिळालं. ते मात्र स्वामींची कृपा आहे. सर, तेव्हाचा विचार करता सगळी लोक डिवोट होणे सगळं काम करायचे, विशेषतः संस्थाचालकांचा आता आपण चर्चा करतोय, बांदेलकर साहेबांसारखे चेअरमन, आबा केसरकर यांच्यासारखे चेअरमन, सगुंदोरी जे विद्यमान आहेत त्यांच्यासारखे, मिलिंद भोसले यांच्यासारखे चेअरमन, हे सगळ्यांनी झुकून देऊन काम केलेलं होतं. आणि ही लोक जेव्हा इथे स्वतःची पदरमोड करून काम करत होती आणि संस्था उभं करत होती, काय सांगाल ह्या सगळ्या संस्थाचालकांविषयी किंवा संस्थेचे सभासद यांच्याविषयी? खरोखरच म्हणजे जीवी भिसे वगैरे त्यावेळी माझ्या जीवनात आले आणि त्यांनी मला लोकांकडे फिरायला शिकवलं. तर त्यावेळी सद बांदेलकर, त्याच्यानंतर हे पहिले नांचे नाही, पहिले
विपा माणगावकर असणार पहिले. माणगावकर त्याच्यानंतर नांचे पंडित जयवंत पंडित हे सचिव म्हणून होते, सचिव म्हणून होते. त्याच्यानंतर हे आले बांदेलकर बांदेलकर नंतर आले. यानंतर मध्ये त्याच्यानंतर सगुणधुरी साहेब. त्याच्यानंतर ह्या सगळ्यांनी कसं स्वतःला झोकून दिलेलं होतं? भानुकांत धोंडी नांचे आले त्याच्यात, त्यांनी मुंबईला आम्हाला मदत केली. गकरू केसरकर यांनी तर अगदी झोकून घेतलेलं होतं आणि सगळ्या प्रकारचं मदत आणि जी धडाडी आहे. गकरू केसरकर आणि मी मुंबईत मला त्यांनी सगळ्या चाळीतून फिरवलं आणि कसं पैसे मागावे वगैरे तर सगळं शिकवलं आणि सगळ्याकडे कुठली तमा न बाळगता त्यांनी केलं. त्याच्यानंतर सुबोध माणगावकर त्यांच्याकडे आमची ओळख झाली, आम्ही त्यांच्या घरात राहत असल्यामुळे. आणि त्यांनी तर त्यांच्या मुलांनी गाडी घेऊन आम्हाला ठिकठिकाणी जे चांगले मालदार होते, चांगले पैसे देणारे होते, त्या लोकांच्या ओळखी करून घेतल्या, त्यांच्याकडून पैसे मिळवले आणि शाळेला फार मोठी मदत त्यांच्यामुळे आम्हाला झालेली आहे. आणि संस्था चालकांचं त्यावेळी कुठलंच उत्पन्न नसं, खर्चच जास्त असायचा, परंतु सर्व संस्था चालक यांचं आम्ही ऋणी आहोत की त्यांनी शाळेच्या गरजा लक्षात घेऊन सगळ्या पद्धतीने पूर्ण शाळा चांगल्या पद्धतीने चालवली आणि इथे कुठल्याही प्रकारचं संशयास जागा नव्हती. अशा प्रकारचं काम आतापर्यंत सर्वांनी केलं. तुमच्या कारकिर्दीत 2 इमारती बांधल्या गेल्या. विशेषतः बास्केटबॉलचं जे मैदान होतं तिथे तत्कालीन चेअरमन आबा केसरकर काही पैसे नव्हते, अशा वेळी त्यांनी मारलेली कुदळ आणि केलेली इमारत उभी, याबद्दल काय सांगाल? हो, ते म्हणजे कसं धडाडीचंच आहे. म्हणजे ते याच्यात कुठं BDO ऑफिसमध्ये गेले आणि सिमेंट पोती हवी होती. मला वाटतं 25 पोती तरी त्यांनी लगेच ती तिकडे भांडून झगडून आम्हाला शाळेला 25 पोती दिली. त्याच्यातून ती नंतरची आता जी कॉलेज बिल्डिंग आहे ती बिल्डिंग उभी राहिली. तर हे सगळे लोक कष्ट करणारे होते. सद बांदेलकर तर पायाला त्यांच्या जखम होती तरी ते लगडत आमच्यावर मुंबईला आणि सगळीकडे फिरायचे. तेव्हा सर्वच गकरू केसरकर तर त्यांना एक हेच होतं, काय म्हणतात त्याचं, दृष्टी होती आणि धडपड होती. कुठल्याही प्रकारचं हे नाही, कडकपणे बोलणं असायचं पण अत्यंत कष्टाळूपणे काम करायचं. आणि त्यामुळे ह्या सगळ्या संस्था चालकांनी काम केल्यामुळे शाळा पुढे गेली. आम्ही फक्त काय निमित्त मात्र राहिलो, त्यांना सहकार्य करत राहिलो. सर, हे शिक्षण देता मुलांना संस्थेमध्ये पण तुम्ही काम केलात, इमारती पण बांधल्यात, भौतिक सुविधा निर्माण करून दिल्यात. विद्यार्थी तुमचे जे घडवलेले आहेत आज, अनेक विद्यार्थी, मग तो आदिनारायण वारंगसारखा विद्यार्थी ऑस्ट्रेलियामध्ये आहे, पडतेसारखा विद्यार्थी इंग्लंड सारख्या ठिकाणी शिक्षण घेऊन आला, अनेक विद्यार्थी इंग्लंड, जर्मनी, जपान परदेशामध्ये नोकरी करतात, भारतामध्ये उच्च पदावर. काही विद्यार्थी आठवतात का ज्यांना तुम्ही घडवलं, जे उच्च पदावर गेलेत, त्यांचं कसं वर्णन करणार? हो, ते आता मला काय झालं, आता थोडी आठवण जे काय असतील ते आठवण, परंतु हे मध्य प्रदेशमध्ये ते काय नाव पटकन आता आहे ना, ऑस्ट्रेलियामध्ये आदिनारायण वारंग आहे, म्युनिचमध्ये एक आमचे आहेत पडते विद्यार्थी, जो पडते विद्यार्थी तुमचा पडते, हे बोन मॅरो ह्याच्यामध्ये कॅन्सर ह्याच्यात की जगामध्ये जे 5-6 डॉक्टर आहेत त्यातला एक डॉक्टर आहे तो. आणि तो इतका छोटीशीच मूर्ती आहे परंतु इतका तळमळीने काम करणारा आहे की मी स्वतः त्याचा अनुभव घेतला आहे. कोणी गरीब गेला की तो पेशंटला लगेच ट्रीटमेंट देतो, कोणी तुम्ही फोनवर जरी चौकशी केली तरी तो सल्ला देतो. आणि इथे शाळेला त्याने जवळजवळ आम्ही जेव्हा गुरुदक्षिणा हॉल म्हणून बांधण्यात आला तर त्या ठिकाणी 70,000 रुपये त्यावेळी दिले, परवासुद्धा 25,000 रुपये देऊन गेला. तर अशी मुलं आहेत. त्यानंतर सर, हे अनेक विद्यार्थी ज्यांचं तुम्ही अजून म्हणजे जे लक्षात पण येऊ शकतील नाही, कारण तुमच्या अनेक वर्षामध्ये मला आता पटकन आठवत नाही आहे. ही मुलं जेव्हा मुलं हेच आमचं सर्वस्व होतं. ही जेव्हा मुलं भेटतात, कधी तुम्हाला किंवा फोन करतात, त्यावेळी काय क्षण असतो? म्हणजे जीवनात पैशाला मोल नाही पण ह्या आनंदाला कसा मोल असतो? मी आयुष्यामध्ये बाकी काही मिळवलं नाही पण मुलं भेटल्यानंतर जो आनंद असतो तो अत्यंत मोठा असतो. आणि मी नेहमी असा विचार करतो की आम्ही पगार सगळ्यांनाच मिळतो, पगार सगळेच घेतात, परंतु आपण त्याचा किती उपयोग करून घेतो. आणि आम्हाला पगार किती मिळाला तो संपून गेला, पण आज माझ्याकडे काय शिल्लक राहिलं तर आम्ही शिकवले सगळ्या शिक्षकांनी
शिकवलेले विद्यार्थी ते आज इतकी प्रगती करत आहेत. आता मला सगळी नावं सांगता येणार नाही, त्याची मोठी जंत्री होईल. पण अमेरिकेमध्ये सदाशिव त्याचं पाटील सरांचा मुलगा पाटील सरांचा मुलगा त्याचं न्यूयॉर्कमध्ये आहे. भूषण त्याच्यानंतर तो न्यूयॉर्कमध्ये आहे. त्याच्यानंतर ह्या पडते हा लंडनमध्ये होता आणि ते सगळं आटपून आता मुंबईमध्ये नानावटी हॉस्पिटल आता चांगल्या सागर माळकर सारखा राजकारण नगरसेवक झाला. सागर माळकर सारखं राजकारण करतोय हा सागर माळकर. तर त्यांची अतिशय गरिबीची परिस्थिती होती, पण तरीसुद्धा खेळांमध्ये ते हुशार असल्यामुळे आम्ही काही करून त्यांना खेळायला पाठवायचो. कालच मी एका ठिकाणी गेलो अरुण गायचं. आज तो पंढरपूरच्या देवळात अगदी सुरुवातीला प्रथम काम करणारे जे आहेत त्याच्यामध्ये काम करतो. कालच मी त्याच्याकडे जाऊन आलो. तर त्याचे संपूर्ण तो भक्तिमय झालेला आहे. तर तो विद्यार्थी कसा की त्यावेळी दोन्ही जिल्हे एक होते, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग. त्यावेळी त्यावेळी तिन्ही प्रकारे म्हणजे थ्रोबॉल आपलं काय म्हणतात ते बास्केटबॉल नाही त्यावेळी होतं, हँडबॉल नाही ते म्हणजे प्रत्येक क्षेत्रामध्ये तीन क्षेत्रामध्ये काय ते थ्रोबॉल की काय ते ह्या क्षेत्रामध्ये जे विद्यार्थी 3 प्रकारची 2 जिल्ह्यामध्ये 3 बक्षिसं त्याला मिळाली होते. तर त्या दृष्टिकोनातून त्याने चांगल्या प्रकारचं हे अजून काही विद्यार्थी आता विशाल परब सारखा विद्यार्थी आहे. कालिदास कुडतर राजकारणामध्ये त्याने नाव कमवलं, उद्योग क्षेत्रामध्ये. विशाल परब तर त्याचं कमालच आहे. म्हणजे सर्वसाधारण वाढवून तो चालत यायचे गरिबीचे दिवस. अशातून सुद्धा त्याने हे आज एवढं राजकारणामध्ये यश त्याने मिळवलं. त्याची धडाडी हे करण्यासारखी आहे, त्याला आमचा सलाम आहे. तसंच विनोद चव्हाण आपले काका केसरकर ह्या लोकांनी शून्यातून विश्व निर्माण केलं आणि त्यांच्याकडे एक जिद्द होती. आता काका केसरकरसुद्धा संस्थेचे चेअरमन होते. त्यापूर्वी सगुणधुरी साहेब ह्या लोकांकडे सगुणधुरी, गकरू केसरकर, त्याच्यानंतर साहा कोरगावकर हे सगळे लोक त्याच्यामध्ये होते आणि त्याच्यातून अधिकाधिक प्रगती होत गेली. सुरभा सावंतने पण मैदान गाजवलं. सुरभा सावंत तर 26 जानेवारीचं प्रजासत्ताकाचं जे सलामी असते ते दिल्लीमध्ये देण्याची त्याची निवड झाली होती. त्या सगळ्या जी मुलं निवडली गेली त्याच्यात तो होता. देसाई सरांचा मुलगा हॉकीमध्ये टॉपमध्ये होता आणि त्याने पण मैदान गाजवलं. आणि माझं मगाशी एक सांगायचं राहिलं, देसाई सर एक आम्हाला PE शिक्षक म्हणून अत्यंत चांगल्या प्रकारचे भेटले आणि त्यांनी त्याच्यानंतर केसरकर सर त्यावेळी गकरू आपलं एकनाथ केसरकर हे PE शिक्षक त्यावेळी होते. खेळावर येतोय मी. एकनाथ केसरकर सर असतील, त्याच्या आधी देसाई सर असतील, सुनील पावसकर, त्यानंतर संजय पेनकर, ह्या सगळ्यांचे आता अमोल दळवी हे काम करतात, दीपक केसरकर, हे सगळे म्हणजे माणगाव हायस्कूल म्हटल्यानंतर खेळ, मग ते सगळे फुटबॉल आले, हॉकी आलं, हे सगळं तुम्ही कसं काय, त्याच्यासाठी जो लागणारा 12.5% वेतनातर अनुदान होतं, याच्यातून द्यावा लागणारा निधी, मुलं जेव्हा खेळायची तेव्हा कधी तुम्ही असा विरोध केला नाही, खेळू नका बाबा त्याचा अभ्यासावर परिणाम होतो, आणि त्याच्यातूनच काही मुलं पुढे गेलेली दिसत आहेत, काय सांगाल? खेळाला आम्ही कधीच विरोध केला नाही, कारण देसाई सर जे आमच्याकडे होते देगवेचे, तर त्यांनी म्हणजे स्वतः ते बाजूलाच राहायचे शाळेच्या आणि संपूर्ण ग्राउंडवर त्या शाळेत त्याच्यात असायचे त्याच्यात. तर त्या दृष्टीने कोणी कधी त्याच्यात विरोध केला नाही, संस्थेने विरोध केला नाही, कोणाही त्याच्यात मदत होत गेली. आणि खातं, शिक्षण खातं, क्रीडा खातं आहे, हे क्रीडा खात्याने खूप आम्हाला मदत केली. विविध योजना ज्या असतात त्या योजनेखाली जमीनसुद्धा खरेदी म्हणा किंवा इतर काय डेव्हलपमेंट, या सगळ्या डेव्हलपमेंट त्यावेळी होत गेल्या आणि त्यांचं आम्हाला फार मोठं सहकार्य मिळालं. एज्युकेशन डिपार्टमेंट जे ओरोसचं आहे त्यांनीसुद्धा आम्हाला वेगवेगळ्या वेळेला सर्व प्रकारचं मार्गदर्शन केलं आणि त्यातून आम्हाला हे शाळेबद्दल ह्या सगळ्या खात्यामध्ये अतिशय चांगलं मत होतं. आणि आम्हाला गोना नार्वेकर, त्यांना शानी नार्वेकर म्हणून ते क्लार्क मिळाले. त्याच्या आधी शालिनी काणेकर म्हणून म्हणजे शाळेच्या सुरुवातीच्या क्लार्क म्हणून हे स्वामी पाडगावकर म्हणून एक होते. ते तसे काय शिक्षक म्हणून असं नसलं तरी तो शिकवायला यायचे आणि त्यांनी आम्हाला इंग्रजीत मगाही सांगायला विसरलो,
त्यांनी आम्हाला पहिलंच इंग्रजीचे धडे दिले, तरखडकरचं भाषांतर वगैरे त्यावेळी ते घ्यायचे. तर शालिनी काणेकर ह्या पहिल्या क्लार्क, त्याच्यानंतर गोना नार्वेकर, आम्ही शानी नार्वेकर म्हणू, दुर्दैवाने अलीकडेच ते गेले. तर ह्या लोकांनी, त्याचबरोबर फोंडेकर ते एक, अशा सगळ्या लिपिकांनी, आणि त्याच्यानंतर आनंद पिळणकर, त्याच्यानंतर आता आल्हाद शिरसाट, त्याच्यानंतर भोगटे आता आहेत यतीन माणगावकर, ह्या सगळ्या लोकांनी आपली जी नॉन टीचिंग कामं आहेत ती अत्यंत पद्धतशीर केल्यामुळे शाळेचं एक चांगलं इम्प्रेशन, प्रभाव एज्युकेशन डिपार्टमेंटकडे झाला. मला अजूनही आठवतं, काही शिक्षणाधिकारी दीक्षित साहेब, अरविंद दीक्षित साहेब, कुपेरकर साहेब, त्याच्यानंतर इंगवले साहेब, आपले मराठे साहेब, अशा खूप लोकांनी इथे येत गेले आणि आम्हाला प्रेरणा देत गेले, आणि त्याच्यामुळे अधिकाधिक शाळेचं यश मिळत गेलं. आणि खेळामुळे खेळामध्ये आमच्याकडे अडचण जमिनीची होती, आणि एकदा असं झालं की तिथे बाजूला एक गावडे मंडळी मुंबईहून यायची आणि ते तिथे बोअरवेलकडे आंघोळ करायचे. तर आम्हाला त्याने विचारलं करू का, तर हो म्हटलं करा, आणि त्यातून आमची दोस्ती झाली. आणि त्यांनी जवळजवळ 66 गुंठे जमीन त्यांची स्वतःची, गावडे, वामन गावडे, त्याच्यानंतर आपले बाबूराव माणगावकर, अशा सगळ्या लोकांची जमीन एकत्र करून आज शाळेचं प्रचंड मैदान आम्ही निर्माण करू शकलो. तर ते सुद्धा खेळामुळे झालं. म्हणजे खेळ झाले, देसाई सर त्यावेळी मुख्य होते, त्यांनी खेळाला प्रेरणा दिली, त्यामुळे बाकीच्या सगळ्या गोष्टी झाल्या, चांगली मुलं घडली. आजही ती मुलं चांगल्या पदावर आहेत, मोठमोठ्या ठिकाणी आहेत, आणि मध्ये मध्ये येतात तेव्हा शाळेला ते मदत करतात. सर, शिक्षणानंतर शिस्तीकडे जातोय. तुम्ही भरपूर मारायचात आणि मुलं तुम्हाला घाबरायची. अशा मारताना काही तक्रारी वगैरे आल्यात, अशा घटना आठवतात तुम्हाला, आणि त्याला तुम्ही त्यावेळी कसे फेस केला होता? हो, कसं असतं की आमचा एक स्वभाव होता की ही मुलं जी समोर यायची ती गरीब खेडूत अशा समाजातून आलेली होती. त्यांना बाकी कसलाही गंध नव्हता. ताकदीने मात्र ती चांगली होती, त्यामुळे खेळात चमकायची. पण अभ्यासाकडे वळण्यासाठी थोडी भीती ही आवश्यक असते. कारण काय, त्यावेळचा तो काळ होता. त्यावेळच्या काळामध्ये मुलं घाबरायची, आणि म्हणून आम्ही मुलाकडे बघताना त्याचे चांगले गुण बघायचं, आणि त्याचवेळी वाईट गुण कुठले आहेत हे लक्षात घ्यायचं, आणि ते गेले तर हे चांगले गुण पुढे उपयोगी पडणार हे लक्षात घेऊन आम्ही त्याला शिक्षा ही, आणि काही वेळा अति तळमळीने ज्यादा शिक्षाही व्हायची. परंतु त्यानंतर मला असं आठवतं, एका मुलाला मी मारलं, आणि नंतर मला वाटलं की चूक झाली की काय माझी. मी त्याच्या घरी गेलो, काही मनाकडे नाटय, घरी गेलो. घरी जाऊन त्याला विचारलं काय झालं, सगळी वस्तुस्थिती जाणून घेतली. म्हणजे हे सुद्धा आपल्याला शिक्षकांना करावं लागतं. आपल्याकडून एखादी चूक होऊ शकते, चूक झाली तर ती सुधारण्यासाठी गेली पाहिजे. पण माझं आजही मत आहे की मुलाला धाक हा अत्यंत आवश्यक आहे. जरी तो सरकारी नियमात बसत नाही तरीसुद्धा मुलांना दुसऱ्या मार्गाने, म्हणजे एखादं चांगली माणसं कशी आहे ती मुलांच्यासमोर तुम्ही आणा, म्हणजे त्यामुळे तुम्ही चांगली मुलं घडवू शकता. तेव्हा आज पालकांना मात्र फार सहकार्य घेणं आवश्यक आहे. आणि ट्रेंड बदललाय. आता शिक्षा केली तर त्याला RTI प्रमाणे तो गुन्हा ठरवू शकतो. आता तो योग्यच आहे, कारण काही ठिकाणी अतिरेकी शिक्षा झाल्या आणि मुलं काही शाळा सोडून मग गेली वगैरे, असं होतं. ते होऊ नये. त्यामुळे मारणं हे चुकीचं आहे, मान्य आहे. परंतु प्रेमाने जर आपण काही गोष्टी केल्या, आता आई मुलाला मारतेच, ते काय रागाने काय हे करतं, तसं आईसारखं प्रेम करून जर आपण मुलांना थोडंसं काही शिक्षा केली तर ती काय वावगी होणार नाही. ती आपल्या, आणि फक्त एकच आहे की तुम्ही जर चूक केली तर ती चूक कबूल करा, ही आपल्याकडे एक जाणीव पाहिजे. आणि त्याचबरोबर त्या मुलाला शिक्षा झाल्यानंतर केव्हा तरी भेटून त्याच्या मनातलं गैरसमज काढला पाहिजे. अरे बाबा, तो आज ज्याला मी मारलं, अशी कितीतरी मुलं येऊन इथे आमच्या पाया पडतात आणि मी तुमच्यामुळे घडलो असं म्हणतात. नाहीतर काय झालं असतं, ती मुलं घरी राहिली असते. जर समजा मुलं मारल्यामुळे आली नाही तर मी त्यांच्या घरी जायचो, त्यांच्या वडिलांना त्याला समजावून सांगायचो आणि घेऊन यायचो.
असंही त्याच्यातून दोन्ही गोष्टी आवश्यक आहेत. इंग्रजी शिकवताना मग तो तुमची मुलगी किंवा मुलगा जरी वर्गात असला, मग त्याची जरी चूक झाली असेल तर त्याला तुम्ही मारलेला हो आहे, हो हो त्याला पण तुम्ही सोडलं नाही? मी मारलेलं आहे, कुणाला तफावत त्याची कधीच नाही. आणि माझा एक जास्त भर असा असायचा की जो अति श्रीमंत असेल अशांची मुलं, कारण ती बिघडण्याची शक्यता असते. अति गरिबीमुळे बाजूला राहतील तर त्या मुलांकडे लक्ष देणं आवश्यक होतं. आणि मग अशी श्रीमंत मुलं त्या गरीब मुलांना हे करू शकतात. मग ते माझं निरीक्षण असायचं. आणि मग काय म्हटलं तुम्ही, तुमची मुलं मग तुम्हाला घरी येऊन विचारायचे मग नाही? त्यावेळी आमची मुलं सहसा कोणी तसं म्हणजे मुलं इतरांची माझं वागणं बघून ती मुलं खरोखर चांगली राहायची. अतिशय प्रामाणिकपणे त्याने अभ्यास केला, त्यात म्हणत नाही. पण एकदा एक असा प्रसंग झाला की माझ्या मुलाला मी मारलं. तर तो अर्थात त्याचंही बरोबर आहे त्या वयाच्या दृष्टीने, पण नंतर त्याला समजलं की हे आपलं चुकलं. कारण चूक काही वेळा असं होईल की मी सरांचा मुलगा म्हणून मी कसाही वागलो तरी चालेल, तर तो इतर मुलावर वाईट परिणाम होऊ शकतो. त्यामुळे तसं ते करावं लागतं. त्यामुळे मी कुठे तफावत केलेली नाही असं कुठे दिसून येणार नाही. सर, तुमच्या 30 ते 38 वर्षाच्या ह्या शिक्षकी पेशामध्ये हे सगळं करत असताना चांगले प्रसंग असतील, वाईट काही असे अविस्मरणीय प्रसंग आहेत ज्याचा तुम्ही उल्लेख करू इच्छिता? ते प्रसंग तुम्ही काय आठवतात का? 1-2 सांगितले तरी चालतील, ज्यामुळे तुम्हाला अतिशय प्रचंड आनंद झाला, जीवनामधला तो अविस्मरणीय क्षण होता. मला आता मगाशी म्हटलं म्हणे अरुण गायचोरने जेव्हा ती तिन्ही पदकं आणली, थाळीफेक, गोळाफेक आणि भालाफेक असे ती 3 आहेत ते. अमृत महोत्सव अभिष्टचिंतन सोहळा श्री वासुदेवानंद सरस्वती विद्यालयाचे माजी मुख्याध्यापक विजय प्रकाश नरहरी आकेरकर यांचा माजी विद्यार्थी संघाच्या वतीनं मानपत्र देऊन भव्य सत्कार समारंभाचं आयोजन. शुभहस्ते वैभवजी नाईक, आमदार कुडाळ मालवण विधानसभा. प्रमुख उपस्थिती मनीषा भोसले, सरपंच माणगाव. स्थळ माणगाव ग्रामपंचायत सभागृह. दिनांक गुरुवार 21 सप्टेंबर 2023. वेळ सकाळी 11:15 वाजता. आपला माजी विद्यार्थी सागर माळकर, माजी नगरसेवक पुणे. आपले माजी विद्यार्थी विनोद चव्हाण, ACP काका केसरकर, आनंद पेंढारकर, मदन भिसे, नरसिंह माळकर, योगेश धुरी, रमाकांत ताम्हाणेकर, GK सावंत, प्रमोद माडगुत, डॉक्टर बाळकृष्ण पडते, डॉक्टर राजू वजराटकर, डॉक्टर मनीषा तेली, स्नेहल फणसाळकर, सुरभा सावंत, RK धुरी, कमलाकर धुरी, विजय पालकर, प्रमोद धुरी, आदम शेख, नेल्सन शिरोडकर, दीपक नांजे, जयंत कुबल, सुरेश लाड, मनोहर घाडी, गोविंद नाईक, अनंत भिसे, आनंद माळकर. आपली उपस्थिती प्रार्थनीय. ते भालाफेक, थाळीफेक आणि गोळाफेक या तिन्हीतली 2 जिल्ह्यामध्ये पहिला नंबर मिळवल्यानंतर मी त्याच्यावर गेलो होतो. मी आणि देसाई सर होतो, महिला विद्यालयात राहिलो होतो. तर त्यावेळी अत्यंत आनंद वाटला की या 2 जिल्ह्याला आपण म्हणजे जिल्ह्यामध्ये मुलांनी नंबर मिळवला. तसंच हा जेव्हा आपला त्या नावांचाच फक्त प्रश्न येतो, 26 जानेवारीला निवड झाली आपला हे चांगले क्षण आले. सुरभा सावंत. जीवनामध्ये ह्या शैक्षणिक म्हणजे नोकरी करताना असे प्रसंग आले का की वाटलं की बस झाली नोकरी, आता कंटाळा आला, आपण दुसरं काहीतरी असं नैराश्याचे क्षण कधी आले का जीवनामध्ये? नैराश्याचे क्षण यायचे म्हणजे कसं यायचं की आपण आपलं मन जितकं पुढे जातं इतकं होतं, मुलांसाठी आपण तळमळ करतो, तर एखाद्या मुलाने त्याचं जर नाही लक्ष दिलं तर मग आपण मन विषण्ण होतं. आणि त्याला मारणं हा एक तात्कालिक उपाय असतो, पण तो काय कायमस्वरूपी नव्हे. कायमस्वरूपी त्याच्याकडून काम करून घेणं असं असतं. आणि पालकांशी आमचा जास्त संबंध असायचा. आम्ही मारायचो कोणाच्या जोरावर, पालक आम्हाला योग्य प्रकारचं सहकार्य करणार. आणि माझा एक स्वभाव होता, मी कुठेही चालत राहिलो. मी आयुष्यभर वाहन वापरलं नाही, 1 वर्षच वापरलं, बाकी वाहन वापरलं नाही. चालत जाणं आणि चालत जाताना कोणी दिसो त्याच्याशी 2 मिनटं थांबायचं, बोलायचं, त्याची सुखदुःख समजून घ्यायची, त्यालाही बरं वाटायचं, त्याची शाळेकडे ओढ निर्माण व्हायची. काही प्रॉब्लेम आले तर आम्ही घरी जायचो. मी तर साधारणपणे शाळेतला कोणतरी मयत झाला किंवा इतर गावातलासुद्धा तरी शक्यतो मी त्याच्या कार्याला जायचो. आणि अशामुळे काय व्हायचं की लोकांचं एक आपुलकी निर्माण होते.
आणि त्याचा आपल्याला नक्कीच शाळेला फायदा होतो. सर विचार केला तर 1850 ते 2000 पर्यंत विद्यार्थी संख्या. रांगणेकर सर, पेंढारकर सर, यानंतर तुम्ही, पेंढारकर सरांचा उल्लेख झाला. त्यानंतर तुमच्यानंतर LG सावंत सर, SK परब सर, यानंतर पित्रे सर, सुनील पावसकर आणि आताचे विद्यमान धोंड सर, या सगळ्यांची तुमची कारकीर्द आहे. आता विद्यार्थी संख्या एक 950,000 वर आलेली आहे. खरं तर कुटुंब कल्याण नियोजनाचा फटका बसतोय. मुलं पण आता शहराकडे पालक चाललेले आहेत. काय वाटतं अजूनही माणगाव हायस्कूल नंबर 1 बनण्यासाठी काय केलं पाहिजे? काय वाटतं तुम्हाला? त्याच्यात मी विसरलो एक की शाळेला रांगणेकर सरनी शिस्त लावली. जेव्हा पेंढारकर म्हणून त्यानंतर मुख्याध्यापक होते, त्यांनी शाळेचं सौंदर्य वाढवलं, खेळाला प्रोत्साहन दिलं. खेळाला प्रोत्साहन हे पेंढारकर सरांच्या कारकिर्दीतलं आहे. त्यानंतरच्या म्हणजे पेंढारकर सर आणि पेंढारकर बाई या दोघांनी अतिशय चांगल्या प्रकारचा मधला काळ, अतिशय म्हणजे सौंदर्यदृष्टी जी होती ती त्यांनी आणली. आता तुम्ही जो म्हणता शाळा नंबर 1 म्हणजे विद्यार्थी संख्या घटते. खरं तर आता इंग्रजीचं उदात्तीकरण होतंय. मुलं आता शहराकडे चाललेले आहेत. पालक पण आता फ्लॅट्स घेऊन राहायला लागलेत. सावंतवाडी, कुडासारखे शहर. अशा वेळी पुन्हा जर विद्यार्थी संख्या वाढली पाहिजे आणि शाळा माणगाव हायस्कूल जुने दिवस पुन्हा आले पाहिजे, कारण अनेक शिक्षक सरप्लस झाले. काय केलं पाहिजे असं तुमचं प्रामाणिकपणे मत आहे? ह्यामध्ये काय झालं, कोरोनामुळे काही गोष्टी आमच्या शाळेवर म्हणजे सगळीकडेच सर्वत्र परिणाम झाला. मुलांच्या शिस्तीवर परिणाम झाला आणि त्या बेशिस्तीमुळे अभ्यासाकडे दुर्लक्ष झाला. मोबाईल मुलांच्या हातात आले आणि मोबाईलचा जो दुष्परिणाम आहे तो अगदी 90% तरी दिसून आला. 10%च चांगला फायदा त्या मुलांनी घेतला आणि म्हणून आता ही सगळी घडी विस्कटलेली आहे. आता याच्यामध्ये कुठलाही शिक्षक कुठल्याही पद्धतीने वागला तरी फार मोठं चॅलेंज त्याच्यापुढे आहे. आधी पहिली गोष्ट म्हणजे मुलांना शिक्षकांनी जे शिकवायचं आहे ते केवळ पुस्तकातलं न शिकवता त्याच्याबरोबर आजूबाजूचं सगळं भाग घेऊन शिकवलं पाहिजे. नाहीतर मुलगा तुमच्याकडे लक्षच देणार नाही. एक गोष्ट. दुसरं, शिस्तीत ठेवलं पाहिजे. म्हणजे शिस्तही आवश्यक आहे. पालकांचं तुम्ही सहकार्य घेतलं पाहिजे. म्हणजे पालकांना कळतं. मग असं होतं बऱ्याच वेळा काय होतं, विद्यार्थ्याला आपण बोलतो की काय असतं, विद्यार्थी कसा वागतो हे आईवडिलांना कळत नाही. आणि आईवडिलांना कळण्यासाठी त्यांना आपण कुठेतरी कॉन्टॅक्ट केलं पाहिजे. त्यामुळे आजच्या काळामध्ये तुम्ही काही म्हटलं तरी विद्यार्थी खूप बुद्धिमान आहेत आणि अतिशय कर्तबगार आहेत. फक्त त्यांना ट्रेंड कसं द्यायचं, सगळं वातावरण आज असं झालं आहे की मी म्हणतो की मुलींकडे बघण्याची दृष्टीच आपली बदललेली आहे. पटकन वाईट बुद्धी काय येते आपल्याला, ती माझी बहीण आहे, माझी मुलगी आहे. मोठ्यांना असं का वाटत नाही की माझी मुलगी आहे, इतरांना ही माझी बहीण आहे, ही माझी आई आहे. बाई ह्या आईसारख्या वाटल्या पाहिजेत. ही दृष्टिकोन हळूहळू आपला खूप कठीण होतो आहे. जेव्हा बाईंच्यावर मी आईप्रमाणे प्रेम करेन, आदर ठेवेन, तेव्हा माझ्यात सुधारणा होणार. तरुणामध्ये सुद्धा जेव्हा ही माझी बहीण आहे, ही माझी मुलगी आहे, ही संकटात आहे, तिला मी मदत करणार, अशी भावना झाली तर समाजामध्ये बदल होतो. त्यामुळे माझं म्हणणं असं आहे की आजही शाळेमध्ये काही संस्कारक्षम ह्या गोष्टी केल्या पाहिजेत. आजच मी ते सद्गुरू वामनराव पैंचे शिष्य हे आहेत राणे, आपला बन्सीधर राणे, त्याच्याकडे मगाशी भेटलो. तर त्यांना मी असं म्हटलेलं आहे की तुम्ही त्यांचे काही असे कोर्स आहेत संस्कारक्षम, तर ते कोर्स सातत्याने सुरू ठेवायचे आणि त्यातून मुलांचं मन हळूहळू करायचं. आता मी सांगतो, आता मी अखेरीहून आता चालत आलो. चालत येताना मी नेहमीच चालत येतो. काही मुलं थांबतात, मला गाडीवर घेऊन जातात. काही मुलं न वागता निघूनही जातात. त्या मुलांचा दोष नाही. त्या मुलांना असं वाटत नाही की आपल्या आईवडिलांना आपण गाडीवरून न्यावं, आपल्याबरोबर कोण आहे त्याला न्यावं. ही सामाजिक जी जाणीव आहे, ह्यांचं एकत्र आल्यानंतर त्यांच्या वेगळ्याच गोष्टी होत असतात. त्या समाजाच्या दृष्टिकोनातून आता आम्ही हुमरस शाळेसाठी सुद्धा आम्ही शतक महोत्सव केला. 16 ते 20 लाख रुपये आम्ही मिळवले
त्याच्यात मुंबईत फिरून गावात फिरून हे पैसे लोक देतात. तेव्हा ह्या संस्कारक्षम काहीतरी गोष्टी जर शाळेने केल्या तरच आज शाळा टिकतील, नाहीतर ते शाळा टिकणं शक्य नाही. आणि म्हणून माझं म्हणणं आहे की दररोज शाळा एकत्र जेव्हा होते तेव्हा एक 5 मिनटं संस्कारक्षम काहीतरी गोष्ट सांगितली जावी. जे मूल्य शिक्षण आता जे बंद मूल्य झालं, शिक्षण जो प्रकार आहे तो, आणि त्याच्यामध्ये प्रत्यक्ष घडलेली गावातली एखादी घटनासुद्धा सांगावी. म्हणजे केवळ आदर्श असं नाही, ही घडलेली घटना ही अशी द्यावी, व या मुलाने अशी अशी मदत केली. अशा पद्धतीने जर आपण काही केलं तरच आज हे होईल. त्यामुळे पालकांना विश्वासात घेणं हे महत्त्वाचं आहे. आणि व्यक्तिगत संपर्क, तुम्ही विद्यार्थ्यांचा व्यक्तिगत संपर्क ठेवा, पालकांकडे जा, तरच मुलं आपल्याला हळूहळू. सर, तुम्ही नेतृत्व करत होता, मुख्याध्यापक होता, पण तुमची जी सहकारी अतिशय सुंदर, म्हणजे याचा प्रत्येकाचा मी थोडा उल्लेख करेन. विशेषतः सुरा सोनावडेकर सर, ते आज दुर्दैवाने नाही आहेत. गोम माने जे दुर्दैवाने आहेत, जेवी पिळणकर जे आज दुर्दैवाने आहेत, चम भिसे जे तुमचे जीवशास्त्राचे चांगले शिक्षक ते आज नाही आहेत. मकानदार सरांचं हिंदी, कात्रे सरांचं इंग्रजी, म्हाडेश्वर सरांचं गणित, नाईक सरांनी जे मराठी शिक्षक वाटलेत नव्हते ते भूमिती ज्यांनी शिकवलं, नाईक सरांनी, बांदेकर मॅडमांचं संस्कृत आणि इंग्रजी, असे कितीतरी, कुलकर्णी सरांचं भौतिकशास्त्र, खरं तर पित्रे सरांचं रसायनशास्त्र, हे असे शिक्षक उल्लेख करत असताना RY पाटील असतील, SK परब सरांचं इतिहास सर वाखाणण्यासारखं होतं, LG सावंत सरांची भूमिती, पेनकर सरांचं बीजगणित, या सगळ्या शिक्षकांची एक मोठी तुम्हाला परंपरा लाभलेली होती. ह्याने तुम्हाला कसं पाठिंबा दिलेला होता आणि हे मुलं घडवण्याच्या दृष्टीने कसे मदत करत होते? नाही, खूपच मदत व्हायची. आता चंद्रकांत भिसे, मगाशी उल्लेख राहिला त्यांचा, तर ते तर त्यांचा आवाजही मोठा होता आणि ते शिकवताना अगदी जीव ओतून शिकवायचे. खरं म्हणजे ते व्यापारी, त्यांनी खरं म्हणजे धंद्यात लक्ष घातलं पाहिजे होतं, पण त्यांचं धंद्यात लक्ष नसून पूर्णपणे लक्ष शाळेमध्ये होतं. इतकं ते प्रामाणिकपणे करायचं. कुठला सार्वजनिक कार्यक्रम असला तर ते इतर अरेंजमेंट करणं हे त्यांचं. सुरा सोनवडेकर तर त्यांनी शाळेला वाहून घेतलं होतं. शाळेचं कुठे काय गळतं झालं लगेच दुरुस्ती, वर छपरावर चढून दुरुस्ती करून व्हायचे. मला त्यांनीच आणलं इथे, त्यांच्याच वशिल्याने मी आलो. त्यानंतर इतर चित्रकला ह्या गोष्टी आवडीने करायच्या. तसा प्रकारचं ह्या सगळे आमचे आतापर्यंत जे शिक्षक होऊन गेले त्या सगळ्यांनी काही ना काही मदत ह्या शाळेला अशा दृष्टीने केलेली आहे. म्हणून कितीतरी नावं असं सगळी मी विसरू म्हणजे आठवता येत नाही मला ऐनवेळी, परंतु ह्या लोकांनी खूप केले म्हणून शाळा. अजून 2 म्हणजे माध्यमिकडे पवार मॅडम असतील, पवार मॅडम जो तुमचा चव्हाण सर आहेत, त्यांनी आपलं हायर सेकंडरी संपूर्ण विभाग सांभाळला. रासकर मॅडम जीवशास्त्र सांभाळलं, निकम सरनी रसायनशास्त्र सांभाळलं. म्हणजे ह्या सगळ्या लोकांनी इंग्रजी, त्यावेळी आपले माने सर होते, इंग्रजी सांभाळलं. आतासुद्धा जी माणसं सांभाळत आहेत, तर ह्या सगळ्या गोष्टींनी खरोखरच फॅकल्टी प्रमोद धुरी असतील, शणे सर असतील, आणि बाईनी ह्याचं व्होकेशनल सगळं जे आहे त्या गोष्टी संपूर्ण सांभाळल्या. प्राथमिक विभाग पण शेणई सर तर सगळं फिटिंग बिटिंग ह्या सगळ्या गोष्टीत सगळ्या मुलांना त्यांनी ट्रेन केलेलं आहे आणि शाळेलाही मदत केली. प्राथमिक गुंजा सर असतील, साळगावकर मॅडम, मसूरकर मॅडम, वारंग सर, म्हणजे जे गुरव सर यांचा नामोल्लेख करा, ह्याने पण आपलं एक मजबूत, ज्यामुळे तुमचा प्राथमिक विभाग मजबूत होऊ शकला. काय वाटतं? नक्की नक्की. प्राथमिक विभाग म्हणतो तर तेच. आता मला काय माझी अडचण कशी होते, सगळी नावं पटकन मला आठवत नाही, कारण आता वयानुसार होतं ते. सर गुरव सर होते, त्याच्यानंतर प्रभू मॅडम होत्या, त्याच्यानंतर साळगावकर मॅडम होत्या, त्याच्यानंतर हे वारंग सर, कांबळी मॅडम, वारंग सर आहेत. त्याच्यानंतर बापू कांबळे एक राहिले, बापू कांबळी, त्यांनी तर खूपच चांगल्या प्रकारचं वाहून घेतलेलं होतं सगळ्या कामात. अशी डिव्होटेड जी म्हणतात ना, तशी सगळी प्रायमरी त्यावेळी स्टेज होती. कोण राहिलं बघा, गणित कोण घेत होतं, साळगावकर मॅडम. सर, हे सगळं करत असताना तुम्ही संस्थेवर पण काम केलेलं आहे. कालच्या वेळी निवडणूक तुम्ही लढवली आणि बरोबर 9व्या क्रमांकावर तुम्ही राहिलात. भाग्य म्हणायला पाहिजे किंवा नशिबाने दिलेली साथ म्हणायला पाहिजे, जे तुम्ही संचालक म्हणून तिथे गेला तर नशिबो बनला. कसं असतं की राजकीय क्षेत्रात वेगवेगळे विचार होऊ शकतात.
ते काय झालं असेल ते मी काय म्हणू शकत नाही. पण माझी एक इच्छा होती, माझी एकच त्याच्यामध्ये शाळेत येण्याची इच्छा होती की मी कुठे गेलो तर 4 पैसे शाळेला लोक देतात, हे माझी अनुभव आहे आणि म्हणून शाळेत मी आलेलो आहे. बाकी कुठल्याही मला शाळेतला इंटरेस्ट नाही. शाळेची प्रगती व्हावी, शाळा मोठी व्हावी आणि त्याच्यातून पुढे अधिकाधिक काम करावं. आता माझी संस्थेचे लोक, आता सगुणदुरींची आठवण झाली, माझं आदर्श शिक्षक पुरस्कार त्यांच्या कारकिर्दीत मला मिळालेला आहे. तर ही माणसं सगळी प्रेम करणारी होती. परंतु कसं असतं त्याच्यात की प्रत्येकाला संधी कशी मिळेल ह्याच्यावर अवलंबून असतं. मी सुद्धा विचार केला, म्हणजे मी काय विचार केला की सगळेच मला निवडून देणार नाहीत आणि मी पडणार, हे मी मनात गृहीत धरलं होतं, एकाला म्हटलं सुद्धा. पण मी काय आलो की कुठेतरी आपल्याला शाळेची सेवा करता येईल का हे पाहावं. सेवा काय मी निवडून आलो नसतो तरी झाली असती, मी कुठूनही केलंच असतं, कारण शाळा माझीच आहे. मी आज ती त्यावेळी पगार घेतला, आज पेन्शन घेतो, माझ्यानंतर इतरांनाही पेन्शन मिळणार आहे, इतकं सरकार आपल्याला देतं. मग मी माझं काम किती केलं पाहिजे अशा दृष्टिकोनातून माझी नेहमीची भूमिका असते. आणि म्हणून त्या दृष्टीने मी थोडा कडक माणूस असल्यामुळे आणि वाईट गोष्टी ह्या होऊ नयेत, आपण टाळल्या पाहिजेत. मनुष्य म्हटल्यानंतर माझ्याकडून चूक होणार, परंतु बुद्धिपुरस्सर चूक किंवा सातत्याने चूक होऊन मुलाचं भवितव्य होणार नाही. मुलं तुम्हाला आजही, काल मी याला गेलो होतो तर त्या साळगावमध्ये, तर तिथे जी मुलं होती ना इतकी धावत आली माझ्याकडे. आम्ही काय केलं हो त्यांच्यासाठी, एक पैसाही आम्ही कधी घेतला नाही, पण आम्ही काय केलं की एकही पिरियड कधी बुडवला नाही, एकही कुठल्या कामात कुचराई केली नाही, असं आपण काम करतो. म्हणून ह्या शाळेतलं लोक कौतुक करतात, बाबा शाळा चांगली आहे, अमुक आहे. सर, हे सगळं करत असताना खरं तर 75 वर्ष आज तुमचं वय झालेलं आहे. केव्हा गेलं कळलं नाही. 17 वर्ष निवृत्त होऊन झाले तुम्हाला, परंतु तुम्ही आज न थांबता काम करत आहात. खरं तर तुम्ही आज विश्रांती घेतली पाहिजे, पेन्शन मिळते, आरामात घरी बसले पाहिजे. एवढी उर्मी आणि आनंद तुमच्यामध्ये आहे शिक्षणाविषयी. कधी असं शांतपणे रिलॅक्समध्ये बसण्याचा कधी क्षण आला का? काय वाटत नाही का आता बस झालं, शिक्षण क्षेत्रामध्ये किती धडपड आहे, उतार वय झालं, असं कधी वाटलं नाही का? माझं एक, मी काय मानतो की माझी काय ओळख असेल किंवा मला कोण मानत असेल काही, तर त्याचं कुठेतरी काय म्हणतो आपण, त्याचं व्यावसायिकरण म्हणून त्याला शाळेला मदत मिळाली पाहिजे. मग कुठेही डोनर असले की मी त्याप्रमाणे ते घेऊन येतो त्याच्यात. आता तुम्ही काय म्हटलं ते, म्हणजे कधी विश्रांती घ्यावी असे वाटले नाही का तुम्हाला? म्हणजे शांतपणे बसावं, आता बस झालं माझं. आता मी जेव्हा मध्ये रिटायर झालो आणि इथे आम्ही घर बांधलं, त्यावेळी इथून मुलं जायची, त्यामुळे माझ्या आयुष्यभर कायमच मुलांचाच विचार असतो. आणि म्हणून आता काळ बदलतो आहे, त्याप्रमाणे पूर्वीसारखं आज होणं शक्य नाही. आज मुलांची संख्या कमी होते. आम्हाला मुलांना फार जरब बसून नाही चालणार, तर ह्या सगळ्या गोष्टी खऱ्या आहेत. परंतु मुलाला बिघडू देता नाही एवढं तरी काम केलं पाहिजे. तो कुठे कमी पडतो तिथे आपण लक्ष दिलं पाहिजे. आपण समजा माझ्यामध्ये काही चूक असेल, आता मध्ये कसं मी मागे सांगितलं, मी एकाला शिक्षा केली, मग मला वाटलं ही खरी की खोटी, म्हणजे माझ्याकडून चूक तर घडली नाही ना, मी त्याच्या घरी जाऊन चौकशी केली. अशा गोष्टी अशा प्रकारे झालं पाहिजे. आणि जर आपण दुर्लक्ष करत असू, काय करणार, अमुक आहेत, हात लावला तर अमुक होईल, ते अमुक होईल, इतकं आता काही नवीन नियम झालेत, तर मग आपण शिक्षक म्हणून नाही काय काम करू शकणार. तुम्ही सरकारी नियमांच्या दृष्टीने नुसते बघून काम करत असाल तर काम होणार नाही आहे. तुमचा मुलगा तो आहे एवढं तुम्ही समजा, तुमची मुलगी ती आहे, मग आम्हाला कसं वाटेल, माझी मुलगी आहे अधिक झाली पाहिजे, माझा मुलगा अधिक झाला, तसं वाटलं पाहिजे. आम्ही माझ्या मुलामध्ये आणि बाजूच्या मुलामध्ये कधीही फरक केलेला नाही. तो वज्राटकर म्हणून आज चांगल्या प्रकारचं हे झाला आहे, तो आमच्याकडे 10वीच्या वेळी राहायला होता आमच्याकडे काही दिवस, पण त्यालासुद्धा आम्ही कधी तो मुलगा दुसऱ्याचा हा मुलगा असं हिने कधी केलंच नाही. म्हणजे ह्या गोष्टी तुमच्या वागण्यावर अवलंबून आहे. काळ कितीही बदलला तरी शिक्षकाने मला काय त्याचं किंवा मी माझं काम केलं असं नाही. शिक्षकाचं काम कधी संपत नाही. घरी जाताना येतानासुद्धा तुम्हाला ते लक्ष द्यावं लागेल. काळ जरी बदलला तरी पालकांचं तुम्ही जर मदत घेतली
तर तुमचं नक्कीच चांगल्या प्रकारचं भलं होऊ शकतं, मुलगा सुधरू शकतो. शेवटचे 2 प्रश्न. हे सगळं करत असताना आज तुमचा माजी विद्यार्थ्याने 75व्या वर्षानिमित्त तुमचा सत्कार केलेला आहे, काय सांगाल यांच्याविषयी? आता माझी विद्यार्थ्यांच्याबद्दल, सगळेच माझे विद्यार्थी, खरोखर मला अत्यंत त्यांच्याबद्दल प्रेम आहे. मी विश्वरूप दर्शन म्हणून जे म्हणतो ना, म्हणजे श्रीकृष्णाने सगळं हे अर्जुनाला दाखवलं. मी हे सगळे माझे विद्यार्थी, हे सगळं विश्व हे मुलामध्ये मी शोधतो. कारण ही मुलं आता मोठी झालेली आहेत, त्यांना मुलं झालेली आहेत आणि आता ते अजूनही माझ्यावर प्रेम करतात. मग ही जर प्रेम असेल तर मग आणखी काय मिळवायचं? हे फार मोठं भांडवल मी मिळवलेलं आहे. म्हणजे मी मिळवलं म्हणजे गर्वाने मी म्हणत नाही आहे, पण मला मिळतं आहे त्या दृष्टिकोनातून. आणि म्हणून सगळ्यांनाही सुखी व्हावं. सगळ्यांनी माझ्या जीवनातून मी सांगतो की खूप प्रसंगातून मला जावं लागलं. काही वेळा तर असा प्रसंग होता की हे काहींनी ठरवलं सर आता जाणार म्हणून, इतकं सुद्धा ठरलं होतं. परंतु माझ्यामध्ये कसं आहे, जे आहे ते आहे आणि मग ते नंतर झालं तसं. तेव्हा तुम्ही शिक्षक भूमिका काम करणं खूप कठीण असतं, पण तुम्ही 100% प्रामाणिक राहा. 1% आपल्याकडे, आणि जर चूक झाली, समजा मी यांना मारलं, मला वाटलं नाही मी मारलं म्हणून काय जाऊ, असं नाही. मी त्याच्याकडे जाऊन चौकशी केली पाहिजे किंवा त्याला सांगितलं पाहिजे अरे तुला मी का मारलं. तर त्याशिवाय आपण स्वस्थ बसायचं नाही, नाहीतर तो गैरसमज आयुष्यभर वाढत जातो, असं होतं. तर त्या दृष्टिकोनातून महत्त्वाचा एक प्रश्न, खरं तर विजन विचारू नये, कारण 75 वर्ष वय झालं आहे तुमचं. काय पुढच्या वर्षभरामध्ये, काय भविष्यात आयुष्यामध्ये तुमचं विजन असणार आहे? ज्या पद्धतीने तुम्ही माणगाव हायस्कूलसाठी झोकून दिलेलं आहे, शिक्षण क्षेत्रामध्ये काम करतायत, काय विजन असणार आहे तुमचं भविष्यातलं, जे शिक्षणाच्या दृष्टीने माणगाव दी नंबर 1 बनेल आणि मुलं खरोखरच देशांतर्गत किंवा परदेशामध्ये चमकतील अशी? हो, तर तुम्ही म्हणता ते बरोबर आहे. आमची मुलं काही इतकी प्रचंड प्रगती करून गेली. आता आम्ही जर ठरवलं तर अजूनही काही प्रगती व्हावी. आमची मुलं, म्हणजे मला एखादे कोणी पैसे दिले, काही असं बंडल आणून दिलं, त्यापेक्षा एखादा विद्यार्थी मला चांगला कर्तबगार भेटला, त्याने जर सांगितलं सर मी अमुक आहे, आता इन्स्पेक्टर आहे, कोण अमुक आहे तमुक आहे, सगळं संपूर्ण जगभर आमची मुलं आहेत वेगवेगळ्या ठिकाणी. तर अशी मुलं हेच आपलं भांडवल आहे. अशा मुलांचं दर्शन व्हावं. चांगलं काय असेल ते टिकावं, वाईट काय असेल ते दूर व्हावं. शिक्षक हा स्वाभिमानी व्हावा, कोणाचं ऐकून घेणारं आणि गप्प बसणारं असं असू नये. परंतु आपलं काय कुठे चुकत असेल तर आपण बघितलं पाहिजे, हेही ठरवलं पाहिजे. पालकांना विश्वासात घ्यावं लागेल, पालकांना सगळं समजावून सांगावं लागेल, तरच ती ते पालक आणि शिक्षक हे दोघांची प्रयत्नानेच मुलं चांगली घडू शकतात. आणि यासाठी आपल्याला रेग्युलर शिकवणं जे आहे ते सोडून काही काळ आपल्याला द्यावा लागेल, मुलांचा अभ्यास आपल्याला करावा लागेल. आणि संस्था किंवा शासन यांनी त्याच्यासाठी, आता आमच्या संस्था शिक्षकांनी जे काही एखादी गोष्ट केली त्याला पूर्ण पाठिंबा आमचा असतो. आम्ही काही चर्चा करताना शिक्षकांना विचारतो हे असं केलं तर काय होईल. काहींचं वेगवेगळं मतं असू शकतं, पण त्यातून सर्वसामान्य मत आम्ही तिथे घेत असतो. तसंच पालकांचं सुद्धा मत घ्या, तुमच्या मुलांचं मत घ्या, शासन काय म्हणतं तेही बघा, कायद्याला टाळून चालणार नाही. आणि जग इतकं बदलतं आहे, त्यामुळे शिक्षकाने आजच्या खूप बदललं पाहिजे. दररोज मुलांना शिक्षकांनी नवीन काहीतरी सांगितलं पाहिजे, म्हणजे मुलं तुमच्याकडे टक लावून पाहतील. काहीतरी नवीन तुम्ही त्याच्याकडून द्या. त्या अनुषंगाने प्रश्न विचारतो, जी मुलं बाहेर आहेत, याचे मनानु परत फिरारे, असं वाटत नाही की मुलं पुन्हा आले पाहिजे, शाळेत बसली पाहिजेत आणि त्यांना गतवैभव म्हणजे मागचे त्यांचे दिवस आठवले पाहिजेत आणि या सगळ्या मुलांशी संवाद करण्याची काही इच्छा आहे की भविष्यात या सगळ्या मुलांना बोलवण्याची इच्छा आहे का शाळेमध्ये? सगळी मुलं एकत्र यावी. माझं तर विजन म्हणजे एकच आहे की एक चांगल्या प्रकारचं, आता आमचं महोत्सव चांगल्या प्रकारचा व्हावा. आता तो अमृत महोत्सव होईल, तर त्या दृष्टिकोनातून
जुने जे विद्यार्थी आहेत त्यांच्याकडे आपण फिरावं, जावं. आता फिरणं कितपत होईल वगैरे भाग वेगळा, पण आपण सगळ्यांनी प्रयत्न करायचा. मग आम्ही एखाद्या मिटिंगला फक्त उपस्थित राहू शकतो असं आपण ह्या शिक्षकांनी, जे पालक आहेत, जे विद्यार्थी पूर्वी होते, जे आणखी आता येत आहेत, ह्या सगळ्यांनी मुंबईतले विविध ठिकाणचे ह्या सगळ्यांचं जर आपण एकत्र मिलाप केला. माझ्याकडे आता वही आहे, त्याच्यामध्ये माझे विद्यार्थी भेटला की त्याचा नंबर, मी मोबाईल नंबर वगैरे घेत असतो, माहिती त्याची घेत असतो. तर ह्या सगळ्या प्रत्येक शिक्षकाने आपल्याकडे एक नोटबुक ठेवलं पाहिजे आणि त्याच्यामध्ये विद्यार्थ्याची पत्ता वगैरे आणि त्याचं वैशिष्ट्य, वर्गातसुद्धा त्यांनी एक वही ठेवावी की वर्गातल्या प्रत्येक विद्यार्थ्याचं वागणं काय आहे हे जर करता आलं. कठीण आहे ते, खूप सांगणं सोपं आहे, पण माझ्या वर्गात जर 30 मुलं असतील तर 30 मुलांचं स्वभाव वैशिष्ट्य, त्याचं एक करिअर हे आपल्यासमोर त्या वहीत पाहिजे. आणि ते बघून पालकांशी चर्चा, त्या मुलाशी चर्चा, असं जर व्यक्तिगत आपण काय करू शकलो तरच मुलं सुधारतील. नाहीतर काय होतं, आजच्या या जगामध्ये कसं झालं आहे की वाईट ते पटकन होतं आणि चांगली गोष्ट बाजूला राहते. त्यामुळे ह्या गोष्टीकडे आपण पैसा, आता गाड्या वगैरे खूप झालं आहे, त्यामुळे आज माणसाकडे पैसा झाला आहे, पण नियमाच्या बाहेर जाऊन वागणारी मुलं ही समाजाला घातक आहेत. फास्ट गाड्या चालवणारे, मग त्याच्यामध्ये त्यांच्या आईवडिलांची जबाबदारी आहे. ह्या जर नसतील तर एखादा मूल चिरडून जाईल. म्हणजे कोणी कोणाला किती सांभाळायचं हे आपण शिक्षकांपासून, पालकांपासून, विद्यार्थ्यापासून, आईवडिलांनी त्याच्यापासून सगळं सांभाळलं पाहिजे. गरिबाने पैसे मिळवण्यासाठी मुलाला शिकवतात, ठीक आहे, पण श्रीमंत म्हणतील माझ्याकडे भरपूर पैसा आहे, मला काय गरज आहे. तो पैसा टिकण्यासाठी मुलांनी चांगलं वागलं पाहिजे, नाहीतर तो पैसा टिकून जाईल, संपून जाईल आणि शेवटी आपल्याला भिकारी होण्याची पाळी येईल. तर आज मुलं वाईट नाहीत, परंतु वातावरण वाईट आहे. ते वातावरण दूर करणं हे शिक्षकाचं काम आहे, सर्वांचंच आहे. एक शेवटचा प्रश्न, आज 75वा वाढदिवस, अमृत महोत्सवी वाढदिवस आहे. खरं तर शिक्षण क्षेत्रात काम करत असताना अनेक माजी विद्यार्थी, अनेक शिक्षण क्षेत्रातील लोकांना तुम्हाला शुभेच्छा दिलेल्या आहेत. या सगळ्यांचे कसे धन्यवाद व्यक्त करणार आहात आणि कसे आभार या निमित्ताने मांडणार आहात? धन्यवाद म्हणजे असं आहे की मी माझं काम केलं, त्याबद्दल मला पगार मिळाला आणि त्यामुळे मी मोठे काय उपकार केले असं मी म्हणत नाही. परंतु मुलांनो किंवा त्यांच्या माझ्या संपर्कात कोण असतील त्या सर्वांना माझी विनंती आहे की तुम्ही जिथे आहात तिथे चांगल्या समाधानाने राहा, अधिकाधिक प्रगती करा, अधिक भाग तुमचा कुटुंबाचा चांगला भाग होऊ देत. आणि आपली आईला आपण विसरत नसतो तसं शाळेला आपण विसरू नका. शाळेकडे या. शिक्षक आमचे बदलले असतील, नवीन आले असतील, पण शाळा तीच आहे आणि नवीनांची आपण ओळख करून घ्यायची आहे. त्यामुळे जेव्हा जेव्हा तुम्ही याल त्याला तुम्ही गेट टुगेदर म्हणा, काही म्हणा, तिथे शाळेकडे अगदी अवश्य या. तुमचे 2 विचार, आपले अनुभव व्यक्त करा, म्हणजे आम्हाला आमचं आयुष्य जे आहे ते आणखी वाढू शकेल. तुम्ही आम्हाला भेटत राहाल तितकं आमचं आयुष्य वाढणार आहे, ही माझी धारणा आहे. त्यामुळे सर्व मुलांना मी दीर्घ, निरोगी, यशस्वी, चांगल्या प्रकारचं उपयुक्त, समाजाला उपयुक्त असं आयुष्य लाभावं अशी प्रार्थना करतो. भरत केसरकरने मला इथे ह्या 2 शब्द बोलायला प्रवृत्त केले. मला काही तयारी केली नव्हती, त्यामुळे काही चुका झाल्या असतील. खूप जणांचा उल्लेख करायचा राहिला आहे, तो माझ्या मनात आहे. सगळंच काय बोलून पटकन शक्य नाही आहे. तर जर कोणाचा उल्लेख राहिला असेल तर त्या सर्व लोकांनी मला माफ करावं आणि ह्या शाळेबद्दल आपुलकी आपण वाढवावी, शाळा मोठी व्हावी. संस्था आपापल्या परीने संपूर्णपणे प्रयत्न करत असते. त्यांना जर आपण शिक्षक आणि पालकांनी सहकार्य केलं तर शाळा फार मोठ्या होऊ शकतील. संस्थेला नवीन नवीन गोष्टी उपलब्ध करून देता येतील आणि समाधान मिळेल. धन्यवाद सर, खूप खूप धन्यवाद. आणि अमृत महोत्सवी वाढदिवसानिमित्त तुम्हाला खूप खूप शुभेच्छा, दीर्घ आयुष्य तुम्हाला लाभो ही ईश्वरचरणी प्रार्थना. हे होते आपल्यासोबत माणगाव स्कूलचे माजी प्राचार्य वीणा आकेरकर सर, विद्यमान CEO आहेत संस्थेचे, माणगाव पंचकृषी शिक्षण प्रसारक मंडळाचे. तब्बल 38 वर्षापेक्षा जास्त काळ शिक्षकेपेक्षा आणि मुख्याध्यापक पद सांभाळल्यानंतर 30 सप्टेंबर 2006 साली ते सेवानिवृत्त झाले.
मात्र सेवानिवृत्त होऊ नये 58 वयानंतर त्यांनी तब्बल 17 वर्ष शिक्षणाचा ध्यास घेतला आणि सातत्याने माणगाव हायस्कूलच्या यशासाठी ते झटत राहिले. आज त्यांचा 75वा वाढदिवस म्हणजे अमृत महोत्सवी वाढदिवस साजरा होत आहे. अमेरिका, इंग्लंड, जर्मनी, जपान परदेशासह भारतामध्ये अनेक विद्यार्थी आज त्यांचे विविध हुद्द्यावर विविध पदावर काम करत आहेत. निश्चितच सरांना आशा आहे की जसं विद्यार्थ्यांनी याच्यात सगळ्या शिक्षकांचं सहकार्य आहे, त्यांच्या सर्व पालकांचं. शिक्षकांचं पण मोलाचा वाटा आहे. सरांनी आशा व्यक्त केली की त्यांचा पण विद्यार्थी आमदार खासदार होऊन मंत्रिपदापर्यंत जावा ही त्यांच्या जीवनामधली एक सुप्त इच्छा आहे. सरांनी शिक्षण देता देता शिक्षणाचं दालन माणगाव खोऱ्यासारख्या ह्या माणगावच्या ग्रामीण भागात उभं केलं. आज सगळ्या माजी विद्यार्थ्यांनी एकत्र येत त्यांचा अमृत महोत्सवी वाढदिवस साजरा केलेला. निश्चितच शिक्षण क्षेत्रामध्ये अध्ययन अध्यापनाचं काम करत असताना एक आदर्श शिक्षक कसा असावा याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे वीणा आकेरकर सर. त्यांच्या ह्या अमृत महोत्सवी वर्षास आणि वाढदिवसामध्ये त्यांना कोकण 7 लाईव्हच्या वतीने खूप खूप शुभेच्छा देतो आणि सरांना पुन्हा एकदा गणपतीच्या शुभेच्छा देऊन मी इथेच थांबतोय. तुम्ही बघत राहा फक्त कोकण 7 लाईव्ह. धन्यवाद. सर्वांना शुभेच्छा.